दीड दोन तासाची एक संपूर्ण मैफिल करण्याची क्षमता असलेल्या कलाकाराला एक 15 मिनिटाच्या अवधीमध्ये कला सादर करायला लावणं हे त्याच्यावर अन्यायकारक आहे याची आम्हाला कल्पना आहे. पण स्वतः रविचारी यांनी जो अल्वारिस यांच्या स्नेहापोटी आणि त्यांच्यावरच्या प्रेमापोटी आपणहून मी नक्की याच्यात सहभागी होईन, मला आवडेल असं सांगून ते इथे आले. रवीजी आपलं तसंच आपल्या सहकलाकारांना मनपूर्वक धन्यवाद. आजच्या आपल्या पुढच्या कार्यक्रमामध्ये 2 भाग आहेत. एक म्हणजे आज जे पुस्तक इथे प्रकाशित होणार आहे त्या पुस्तकाविषयी एक कमालीचं औत्सुक्य ठाणे शहरातल्या जाणकार मर्मज्ञ प्रेक्षकांमध्ये आहे. नेमकं हे पुस्तक काय असणार आहे, याच्यात काय आपल्या वाटायला येणार आहे, ठाण्याचा इतिहास म्हणजे याच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टींची नोंद घेतली जाणार आहे, या पुस्तकातली छायाचित्र त्याची ऑथेंटिसिटी काय असणार आहे, असे अनेक प्रश्न सर्वसामान्य सुज्ञ ठाणेकरांच्या मनात आहेत. आणि ह्या पुस्तकाविषयीचं औत्सुक्य शमवण्याच्या दृष्टिकोनातनं आजच्या कार्यक्रमाच्या पहिल्या भागात आपण या पुस्तकासाठी 25 वर्ष ज्यांनी रिसर्च केला ते जो अल्वारिस यांना बोलतं करणार आहोत आणि त्यातून या पुस्तकाविषयीची काही कल्पना आपल्याला कार्यक्रमाच्या आधी म्हणजे पुस्तक प्रकाशनाच्या आधी प्राप्त होऊ शकेल. सुरुवातीच्या टप्प्यावर मी अर्थातच आजच्या या पुस्तकाचे लेखक तसंच ज्यांच्या रिसर्चमधून सांची विषयीचं एक अतिशय सुंदर असं प्रदर्शन आज आपण ठाणेकरांना दाखवू शकलो त्या जो अल्वारिस यांना मी आपल्या टाळ्यांच्या कडकडाटात या छोटेखानी मंचावरती आमंत्रित करतो. जो अल्वारिस. जो अल्वारिस हे ठाणे महानगरात विविध क्षेत्रात जी काही एक उत्तुंग व्यक्तिमत्व निर्माण झाली त्यापैकी एक. ठाण्यातल्या चरई विभागात त्यांचे वडील एडी अल्वारिस आणि मातोश्री ग्लॅडिस अल्वारिस यांच्या समवेत त्यांचं बालपण गेलं. या अल्वारिस कुटुंबियांचा ठाण्याच्या जडणघडणीमध्ये जो महत्वाचा सहभाग होता तो लक्षात घेऊन ठाण्यातल्या पोखरण इथल्या रस्त्याला त्यांच्या मातोश्रींचं अर्थात श्रीमती ग्लॅडिस अल्वारिस यांचं नाव देऊन त्यांच्या जडणघडणीचा हा इथे उल्लेख ठाणे महानगरपालिकेने देखील एक चिरंतन टिकेल अशा पद्धतीने केला. स्वतः जो अल्वारिस यांची पहिली ओळख ही जाज सिंगर म्हणून होती. जाज म्युझिकच्या अनेक कॉन्सर्ट्स त्यांनी देशात परदेशातही केल्या. त्याबरोबर देशविदेशात अनेक मोठ्या मोठ्या कला महोत्सवाचं आयोजन त्यांनी केलं. त्यांच्या या कार्याकडे लक्ष गेल्यामुळेच ICCR अर्थात इंडियन काउन्सिल फॉर कल्चरल रिलेशन या केंद्र सरकारच्या संस्थेनं त्यांनी जणू काही त्यांना भारताचे सांगीतिक राजदूत म्हणून आपल्या पॅनलवरती स्थान दिलं. तो बहुमान त्यांना प्राप्त झाला आणि हा बहुमान किती सार्थ आहे हे त्यांनी नंतर आपली दुसरी जी आवड होती तो म्हणजे इतिहासाचा अभ्यास त्याद्वारे सिद्ध करून दाखवली. मध्य प्रदेश सरकारनं युनेस्को मान्यताप्राप्त जागतिक वारसा असलेल्या ज्या काही मध्य प्रदेशातल्या साईट्स आहेत त्याच्या अभ्यासासाठी त्यांची नेमणूक केली. त्यात सांची, भीमबेटकर आणि आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया अर्थात ASI द्वारे संरक्षित भोजपूर आणि मांडू क्षेत्राचा समावेश आहे. सांची संदर्भात त्यांनी केलेल्या ऑडिओ गाईड क्लिप्स त्याची काहीशी झलक आपण आजही इथे पाहू शकता. या प्रत्येक चित्रदालनाच्या आधी एक QR कोड आहे. तो आपण स्कॅन केलात की आपल्याला त्या पुढच्या काही चित्रांची ऑडिओ क्लिप माहिती मिळते आणि अशा पद्धतीनं आपण एक ऑडिओ गायडेड अशा पद्धतीनं हे सगळं प्रदर्शन पाहू शकतो. हे प्रदर्शन मध्य प्रदेशामध्ये अशा पद्धतीनं त्यांनी निर्माण केलंय. त्याचबरोबर
मध्य प्रदेश सरकारसाठी एक कॉफी टेबल बुक त्यांनी निर्माण केलं आणि मध्य प्रदेश सरकारने ते प्रकाशित केलं. हे सगळं करत असताना ज्या ठाणे शहरात आपण राहिलो वाढलो त्या शहराच्या इतिहासाकडे देखील त्यांचं लक्ष गेलं. अतिशय चौकसपणे त्यांनी हा सगळा अभ्यास केला. मी मागाशी म्हटल्याप्रमाणे 25 वर्ष त्यांचा हा अभ्यास सुरू होता आणि त्यातून एक अतिशय नाविन्यपूर्ण कॉफी टेबल बुक जन्माला आलं. ठाणे द इटर्नल सिटी. इटर्नल म्हणजे अनादी, अनंत, शाश्वत, ज्याला अंत नाही असं हे शहर पश्चिम किनारपट्टीवरचं. त्याचं महत्त्व काय हे या पुस्तकामध्ये अधोरेखित केलेलं आहे. आणि आज आपल्यामुळे हा दुहेरी योग प्रदर्शन आणि पुस्तक प्रकाशन जुळून येतोय. आपल्या मंचावर स्वागत. मी डॉक्टर महेश बेडेकर यांना विनंती करतो त्यांनी जो अल्वारेस यांचं एक औपचारिक स्वागत पुष्पगुच्छ आणि एक छोटीशी त्यांना भेट आहे. दिशा या मासिकाचे संपादकीय असलेले 2 खंड आणि एक संदर्भ संपादकीयचा खंड अशी 3 पुस्तकं आपण त्यांना आज प्रदान करत आहोत. जो अल्वारेस यांना बोलतं करण्यासाठी ठाण्यातले एक ज्येष्ठ पत्रकार मिलिंद बल्लाळ यांचंच नाव आमच्या समोर आलं आणि आज मिलिंदजी देखील इथे हजर आहेत. आपणही टाळ्यांच्या कडकडाटात या मंचावर यावं. ठाण्याच्या जडणघडणीत विशेषतः पत्रकारितेच्या क्षेत्रात बल्लाळ कुटुंबियांचं फार मोठं महत्त्वाचं असं स्थान आहे. त्यांचे वडील नरेंद्र बल्लाळ यांनी मोठ्या मोठ्या इंग्लिश वृत्तपत्रात अनेक संधी उपलब्ध असताना देखील माझ्या गावासाठी, माझ्या शहरासाठी, माझ्या जिल्ह्यासाठी एक दैनिक असावं या भावनेनं ठाण्यामध्ये दैनिक सुरू केलं. ठाणे वैभव त्याचीच धुरा पुढे मिलिंद बल्लाळ नेत आहेत. ठाणे वैभव वृत्तवाहिनी त्यांनी चालू केली आणि अलीकडेच KYT नो युवर ठाणे असं एक पाक्षिक देखील इंग्लिशमध्ये ते काढतात की ज्यामध्ये ठाण्याच्या विस्तारित विविध भाषिक लोकांपर्यंत ठाण्याचा इतिहास ते पोहोचवत आहेत. अभ्यासपूर्ण अग्रलेख, नागरी समस्यांचा अतिशय सखोल असं विवेचन, समतोल राजकीय विश्लेषण करणारे मिलिंदजी त्यांच्या खुसखुशीत संवादानं लिहिलेल्या लेखांसाठी देखील प्रसिद्ध आहेत. तलावातलं चांदणं हे त्यांचं सदर अतिशय गाजलं. त्याच सदराचे लेख नंतर पुस्तक रूपाने आले. तसंच पॉइंट ब्लँक या त्यांच्या आणखीन एका स्तंभलेखनाचं देखील पुस्तक प्रकाशन झालंय. पेवर ब्लॉक्स ही सामाजिक आणि राजकीय क्षेत्रावरची त्यांची कादंबरी ग्रंथाली प्रकाशनानं प्रकाशित केली. यातच मला वाटतं त्यांच्या सकस कंटेंटवरती शिक्कामोर्तब झालं असावं. रोटरी क्लब ऑफ ठाणे मिडटाऊनच्या माध्यमातून त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम केले. त्याच्यामध्ये स्वतंत्र तलावाची निर्मिती असेल, स्मृती वनांची निर्मिती असेल. त्यामुळे रोटरी क्लबच्या 130 मुंबई ठाण्यातील क्लबपैकी अव्वल क्लब म्हणून त्यांच्याच काळात त्यांच्या मिडटाऊन क्लबचा गौरव झाला. पत्रकारितेमध्ये अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचा रावसाहेब भोगटे पुरस्कार, दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पुरस्कार, प्रबोधनकार ठाकरे, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या नावाचे पुरस्कार आपल्याला प्रदान झाले आणि आपल्या एकंदरीतच कार्याचा उचित असा गौरव ठाणे महानगरपालिकेने देखील ठाणे गौरव पुरस्कार देऊन त्यांचा केला होता. आज या निमित्तानं आपण जो अल्वारेस यांच्याशी संवाद साधावा. तत्पूर्वी महेशजींना विनंती, मिलिंद बल्लाळ यांचं या मंचावर स्वागत. हा कार्यक्रम होत असताना आणखीन एक मान्यवर व्यक्ती आज सभागृहामध्ये उपस्थित आहे. त्या म्हणजे भारतीय अभिजात शास्त्रीय संगीतातल्या ज्येष्ठ गायिका सोमा घोष. सोमाजी नमस्कार, आपका स्वागत. भारतीय शास्त्रीय संगीतातल्या बनारस घराण्याच्या त्या प्रतिनिधी. बनारस हिंदू विश्वविद्यालयातून त्यांनी साहित्य आणि संगीत या दोन्ही विषयांमध्ये पदव्युत्तर पदवी प्राप्त केली. बनारस संगीताची जी खासियत आहे, टप्पा, ठुमरी, चैती, कजरी, दादरा या सगळ्या उपशास्त्रीय गायन प्रकारावर त्यांचं प्रभुत्व आहे आणि गझल गायकीमध्ये देखील त्यांनी आज स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलंय. केंद्र सरकारच्या बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्या तिथे काम करतात आणि नुकतंच 2016 साली त्यांना भारत सरकारनं पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित केलेलं आहे. अशा सोमा घोष. सोमा जी, आपका भी हम तहे दिल से स्वागत करते हैं.
as part of the historic wealth of our country, I have gone back to 3,500 years of Vishwamitra, and I'd like to sing the Gayatri Mantra with my dearest friend, Padma Shri Soma Ghosh. Do you need another mic? So you start the key. What's the key? हेलो हेलो, थोड़ा सा बढ़ा दीजिए. आपने स्टार्ट. One, two, three, four. Om Bhurбhuvah Swaha Tatsaviturvarenyam Bhargo Devasya Dhimahi Dhiyo Yo Na Prachodayat. Hari Om. सर्वांना नमस्कार. ठाणे शहराच्या दृष्टिकोनातनं पाहिलं तर आजचा क्षण तसा ऐतिहासिकच आहे. ऐतिहासिक यासाठी की जो फर्नांडिस, जो अल्वारिस, एक फर्नांडिस पण होता आपल्या शाळेमध्ये. बाय द वे, एक मी सुरुवातीलाच परवानगी घेतो की जो आणि मी एकाच शाळेतले होतो, त्याच्यामुळे त्याचा पुढे उल्लेख जो झाला तर मी त्याची परवानगी घेतलेली आहे. त्यांनी मला वाटतं तुला ओके आहे ना ते. आणखीन एक नंतर अट येणार आहे, ती नंतर तुम्हाला सांगतो काय असणार आहे ती. मित्रांनो, हा जो संपूर्ण ठाणे द इटर्नल सिटी हा प्रपंच जोनी जो मांडला, त्यासाठी त्यांनी खूप कष्ट घेतलेले आहेत. आणि ते सगळे कष्ट जे आहेत ते मी गेले अनेक वर्ष बघतोय, कारण अनेकदा तो ठाण्यात त्यासाठी येत होता, आमची चर्चा व्हायची. आणि हा सगळा जो प्रपंच त्यांनी मांडला होता तो खूप कठीण आहे, आव्हानात्मक आहे. कारण की यात बरंचसं डॉक्युमेंटेशन होतं, बरंचसं रेकॉर्ड गोळा करणं होतं, त्यासाठी त्याला बरंच फिरावं लागलं, त्याची ऑथेंटिसिटी जपण्यासाठी सुद्धा त्याला बरंच काम करावं लागलं. नॉर्मली आपण काय विचार करतो की इतिहास म्हणजे शिलालेख, बखरी वगैरे हा सगळा एक जो एक नेहमीचा तो ढाचा असतो, जो इतिहास तज्ञांना तो लागतो आणि त्याचं ते इनपुट्स त्याच्यात ते गोळा करत असतात. परंतु जेव्हा एखाद्या शहराबद्दलचा इतिहास लिहिला जातो तेव्हा त्या इतिहासाला आणखीन एक परिमाण लाभतं, एक वेगळं डायमेन्शन लाभतं. आणि ते असं की त्या शहराबद्दलचा इतिहास समजून घेत असताना त्या शहराबद्दलची एक ओनरशिप, एक सेन्स ऑफ प्राईड, एक सेन्स ऑफ बिलॉंगिंगनेस हा सुद्धा त्यातनं निर्माण करायचा असतो. आणि मला असं वाटतं की या पुस्तकातनं तो साध्य झालेला आहे. त्याबद्दल मी त्याचं सर्वप्रथम अभिनंदन करतो. हा एकूण सगळा जो विषय आहे, आणि मला असं वाटतं जेव्हा आपण ओनरशिप जेव्हा म्हणतो की एखाद्या शहराबद्दलची ओनरशिप कशी असते किंवा त्याचा पुरावा काय, तर मला असं वाटतं आज जोच्या या पुस्तकाच्या प्रकाशनाला आपल्याकडे जे तज्ज्ञ आलेले आहेत किंवा जे सेलिब्रिटीज म्हणू आपण किंवा जे विद्वान आलेले आहेत, ज्यांचं संपूर्ण भारतात त्यांची कीर्ती आहे, असे आदरणीय न्यायमूर्ती ओकसाहेब इथे आलेले आहेत, आमचे बांगर साहेब आहेत, विनय जे आहेत सहस्त्रबुद्धे, ह्यांचं सगळ्यांचं येण्याचं कारणच हे होतं. ह्यांच्या सगळ्यांच्या बिझी शेड्यूलमधनं त्यांनी आज इथे यायचं कारण असं होतं की दे लव ठाणे. आणि जर ठाण्याची उपमा जर आपण एखाद्या वृक्षाशी केली, वटवृक्षाशी केली, तर मग आपल्याला पुढे जाऊन त्या अॅनालॉजीचा असं एक्सटेन्शन देता येईल की त्यांचं जे प्रेम आहे ते डीप रूटेड आहे. आणि इकडे ज्या सीड्स किंवा या शहराचा जेव्हा इतिहास आपण लिहित असतो तेव्हा त्या शहराची पर्सनॅलिटी आज अशी का झाली किंवा कशी होत असते, त्याचा कॅरेक्टर काय असतं,
या सुद्धा गोष्टी नकळत यात येत असतात. म्हणजे नॉर्मली काय होतं की इतिहासावर आपण जेव्हा लिहितो किंवा इतिहासाची पुस्तकं असतात तेव्हा बऱ्याचदा नॉस्टॅल्जिया हा त्यातला एक फार महत्वाचा भाग असतो. आणि स्मृतिरंजन, की आपल्याला फार बरं वाटतं की आपल्या शहरामध्ये हे जेल होतं, हा एकेकाळी फोर्ट होता, किंवा इथे बाबा लोकमान्य टिळक येऊन गेले, किंवा इथे ह्या वाड्यामध्ये कस्तुरबा राहत होत्या जेव्हा महात्मा गांधी या जेलमध्ये होते तेव्हा. या सगळ्या गोष्टी अलीकडच्या, परंतु त्याच्या पूर्वीच्याही गोष्टी या पुस्तकात त्याची नोंद झालेली आहे. मला असं वाटतं की ते फार महत्वाचं आहे. आणि ह्या सगळ्या बारकावे टिपत टिपत त्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. अत्यंत वाचनीय झालेलं आहे. मला त्याची जेव्हा त्यांनी प्रत दिली तेव्हा मी ते सगळे पाहून मी खरंच हबकून गेलो होतो की एवढे सगळे फोटोग्राफ्स यांनी मिळवले कुठनं, त्याची ऑथेंटिसिटी. तेव्हा त्यांनी मला सांगितलं की यात डॉक्टर विजय बेडेकर आणि त्यांच्या या प्राच्य विद्या संस्थेचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. तर त्यांच्यासाठी सुद्धा मला वाटतं टाळ्या व्हायला पाहिजेत की अशा पद्धतीचा एखादा कायमस्वरूपी दस्तऐवज आपण निर्माण करू शकतो. आणि जो वी आर थँकफुल टू यू फॉर क्रिएटिंग दिस काइंड ऑफ बुक फॉर द सिटी ऑफ ठाणे. आता एक जी अट मी तुम्हाला सांगितली ती अट तुम्हाला आता सुरुवातीला सांगतो. मी जोला विचारलं होतं की जो आपण मराठीतच बोलणार आहोत, तर त्याने मला क्लिअर सांगितलं की माझं मराठी टेंबी नाकाने चराईच्या बाहेर कोणी ऍक्सेप्ट करणार नाही, त्याच्यामुळे तू शक्यतो माझ्याशी इंग्रजीत बोल. आणि त्यामुळे पुढचा भाग जो आहे तो इंग्रजीत असणार आहे. मी असं समजतो की मी जे सुरुवातीला आता विवेचन केलं ते त्याला समजलं असेल, परंतु त्याचा संक्षिप्त आय विल टेल यू व्हॉट आय वॉज स्पीकिंग. नॉट दॅट यू आर an alien to this city, you are a पक्का ठाणेकर. परंतु मी असं म्हणालो की हिस्ट्री इज नॉट अ सब्जेक्ट वेअर वन ड्रेंचेस इन द nostalgia. It has more than that dimensions, and those dimensions are what that are reflected in this book that I saw. And perhaps in the forward that you have written in the book you have mentioned that की मला ही ओनरशिपची भावना ह्या शहरात करायची आहे. जो मी हे जे पुस्तक लिहिलेलं आहे तो when I told him that I'm definitely going to accept your request, and मी तुम्हालाही विनंती करतो की ही विनंती आपण त्याची मान्य करूया की पुढचा जे संभाषण आहे जे 25 ते 30 मिनिटं चालेल हे इंग्रजीत चालणार आहे. त्यामुळे when I say that nostalgia and other things, that those may be the entertainment values of any history book, but perhaps down the line you have recorded incidents, invasions, how the monuments were constructed, the mythology behind it, the stories behind it, and definitely the authenticity, because you have corroborated the facts with the travelogues and all other things. So that is very important. So when a reader sails through this book, The Passage of Time, to the present, and then he looks at the future, definitely an energy is created when you read such books. An energy is created, and that energy makes you positive to look towards your city. And I think that is the most important function of any historical book, which I think the purpose has been served according to my knowledge. Now, how did he actually, normally काय होतं की हिस्ट्रीचं पुस्तक लिहिताना की बरचसा डेटा आपल्याकडे येतो आणि तो आपण त्या पुस्तकात कोंबतो आणि त्याला बरोबर कोणी चॅलेंज करू नये म्हणून ते डॉक्युमेंटेशनच्या रूपात आपलं ते जातं. परंतु लॉट ऑफ इमोशनल व्हॅल्यूज आर देअर इन दिस बुक. And when I was trying to search how this emotional value has come in this book, then I found out that the ink that you used while writing this book was drenched in emotions. The ink that you have used is emotions, because he's a पक्का ठाणेकर. हा चराईतला पोरगा आहे आणि हा चराईतला पोरगा दररोज संध्याकाळी सेंट्रल मैदानाला फुटबॉल खेळून वाया टेंबी नाका घरी जायचा. म्हणजे त्याच्यावर काय संस्कार झाले असतील हे मला वेगळे सांगायची गरज नाही. परंतु आपण when we start the interview, I think we'll start the interview now because we have 25 minutes and a lot of dignitaries are already there in the audience who are going to speak about this book also. My first question to you is, Joe, that you are a jazz singer and jazz singer of great repute. And whenever we used to see on the black and white TV also, we used to feel very proud. Hey, Amsa Joe, Amsa Joe. Those were the days because we were from the St. John, the same school. So my schoolmate coming on the screen and then singing and all those things. Now, how did you strike the right chord with history? That is very interesting. So I'll tell you that
This book is a product of a human soul and body seeking the truth of his being. I have been influenced by 3 books: Autobiography of a Yogi, the Bhagavad Gita, and Living with the Himalayan Masters. When I was searching for myself, who am I? What am I doing here? Where am I going? How do I get there? There were 2 prayers that were answered by the divine in my prayer, saying, you study where I have divinely planted you, study mankind around you. That will give you one answer of the without of your being, for the flesh man. And for the spirit man, you keep doing your internal practices of dhyan, mantras, prayer, good deeds. So this led me to purifying myself through the knowledge of the outside world. I got admitted into Heras Institute as a PhD scholar long ago, and I took doctoral studies and research for over 25 years. I have not finished my PhD. I have not submitted my dissertation. I was hijacked by the beauty of this knowledge that I was trying to find on my city, and I found it, and it's now manifest in the book. But that 25 years of research was a product of great discovery, joy, revelation, secrets of 2,200 years of unbroken civilization of Thane and the surrounding region of within 30 kilometers, including Nala Sopara, Kalyan, and Thane as very early ports. In the Bible, it is mentioned 1000 BC, Solomon's ships came to Ophir for various things when he was building the Temple of Jerusalem. Ophir is Nala Sopara, according to 70% of the world's best historians. And therefore, ships have come down this Thana Creek from 1000 BC in terms of those references. After that, Kalyan was a major port that has been mentioned in the 6th century under a Persian caliphate with a Persian bishop. There was Christianity in Kalyan. There is a Bible found of Saint Bartholomew of Jesus Christ, main disciple in Kalyan. There are stories of all these kinds of things. So my book profiled an overview of the region first, to come from the furthest point where sea trade with the west coast of India was popular from the time of 1000 BC. Arab traders long before Muhammad the Prophet was there, or Jesus Christ. During the times of Buddha, Arab trade was already happening on the west coast of India with various ports. The reason for the Greek ports being popular and becoming trade centers was that ships were built of very light tonnage, under 200 tons. These ships could not berth in deep harbors, so there was never a deep harbor. They had to berth in creeks. So right up to 1600, the tonnage of ships was under 200 tons, up to 200 tons. And these kind of ships had to find creeks. The creek depth is just 27 feet at the deepest part. So these suited for over 2000 years the trade routes through the creeks of the west coast. Sopara, Kalyan and Thane therefore grew into major trade centers. Our goods went from the west coast to Istanbul, to Greece, to Rome. The Roman treasury used to complain that you spend more than a million sesterces a year in importing goods from the west coast of India, and our treasury is getting empty. So these are fascinating stories of west coast history. But as I say, my book is a cup which I have taken from the civilizational stories of India. India is a fabulous land with 5,000, 6,000 years of Vedic history from the top, and research-based history that you can access over those 5,000, 6,000 years. Of course, it's a land that has been formed
I just discovered that while studying Bhimbetka, that it lent credence to the Gondwana planet, which was a continent, banged into the Indian landmass and gave birth to the Himalayas. And in Bhimbetka, they found what was called the Dickinsonia fossil. Just 2 years ago, this fossil is from 500 million years ago, an undersea creature that lived. And this has given credence to this whole story of the Gondwana continent. It's there. There are only 2 sites on the globe that have this Dickinsonia fossil. It's been tested and all that. So this ancient land has got so much to be proud of. And therefore, as a Thanaite, a silly thing that inspired me to get into study. One was the spiritual aspects of my own search. Another one was when I used to go to college, they would say, where do you stay? I would say Thane. They would say there's a mental hospital there. You know, something like that. Very petty things like that. And I thought as a child, I would be fascinated at the churches, the temples, the agyaris, the Jewish synagogues, and the fort, and all this that I would see as a kid and say, this did not come here on its own. There must be deep history to the evolution of all these communities. And so I started studying the city and spent these 25 years. I've read Vatican records, Jerusalem, Dead Sea Scrolls, the Genza records in Egypt, and read original documents, Jesuit letters, documents of history that told us exactly what has happened. So this book is something that I thought I would want to put my city, Thane, on the world map as a city that is recognized as an ancient city of India, equal, perhaps a little more than Rome. It doesn't have the grandeur of Rome. The Pantheon is 2,000 years old, but we have gone to 2,200 in the seeking of this thread of civilization on this west coast. So we have to glorify in our own country's history. We have to glorify in our city's history. We must be proud of where we belong. We have just small lives of 60 to 80 years. You are divinely planted on a piece of earth. Your tree is meant to bear fruit and serve society in that short term. So the manifestation of your actions, of your deeds, has to walk before you. So I chose to add this time, knowledge in the seeking of this beautiful part of Indian history. And since I was born in Thane, I wrote about Thane. And this book now has sort of galvanized a certain aspect of history that I'm sure everybody who reads it is going to feel very proud of being first an Indian and then your own city, Thane. So I thought, this is my give back. This is what I am sharing with humanity, and we all move on. I am thankful to Dr. Bedekar and Mahesh for this wonderful opportunity of launching a book, not in a fashionable place, but there are 80,000 books under this floor, and my book will go to add one book to the 80,000 before me. It's a grand collection. It's a grand collection of knowledge that I really feel all the Thanaites must enjoy, because, I mean, it should not go unsung. I spent a lot of years reading in this library as well when it was near opposite the police, Nopada police station. I'm very grateful to this rich collection and your personal one-man endeavor to make a museum. You know, a city is known by its museums. A culture and a civilization is known by its museum. This is the first qualified museum in this city. And it is all to do with the natural passion of Dr. Bedekar. So I like to thank you so much for this. I like to thank Shri Vinay ji for gracing this occasion, President of ICCR, and such a high intellectual that I feel
humbled in the presence of you. I feel humbled in the presence of Abhay Oak, sir. You are two national icons from our wonderful city. And I'm so glad that this has come as such a endorsement of Thane. Joe Alvares is incidental and just a piece that has made a certain thing happen. But it's all about the city, and it's all about propulsion of this city as a recognized place. My dream with this book is also to help promote tourism, and that aspect could perhaps be part of what the corporation can take up. In the book, there are about 15 or 20 worthy sites for people to come and walk and enjoy the history of that. I have, in my own way, convinced the Taj and the Marriott hotels to buy about 100 books each. And they were astounded by this because they said, our long-term guests do not know where to go on a weekend, the foreigners. So this would become a destination automatically where people start driving, walking in the Thana city and all that. But you would need to get something like an electric, nice air-conditioned bus with a TMC slogan. And we've got a boy like Makran Joshi, who's a fascinating historian himself, very young guy that would take these city walks, and we can develop better things. But this has to become a tourist center. India is, Prime Minister Modi ji from the Red Fort says we have to increase tourism. So we have now got a city that has preserved 2,000 encapsulated years of history. You've got stuff to locate and verify, and you have Thana to be sort of explored now by the world and by India. So that's the dream. That was the dream, to give back, to bring this city up to the mark, to remember my parents and all that. I'm an adopted child, by the way. So not knowing how I look, where did I come from, how I look like this, how I was given the singing qualities, only God knows. And that was one of the sparks that projected my search. One answer has come for the flesh. I still seek from the Supreme the answer of the soul. But I'm getting there with my prayer and my, discipline in life. And so I dedicate this book to Thane and to all that will come forth from the background of these footsteps that I have sort of helped to share. That's the kind of vision that I had for this place. And India, my beautiful, there's no country like this, man. It'll take lifetimes to learn about our antiquity. Lifetimes. This is just a small jhalak. Actually, Joe, you have answered all my questions. I just don't have any questions left for me now. So I've become history now. One more thing I would like to ask before you actually start, because I know you have many things to speak. But I'll tell you, there's a mention of Thane being one of the progressive and wealthy city, and that too recorded by Marco Polo. So when this thing I was reading, it came to my mind that today we are talking of Mumbai or Bombay. Was Thane much ahead to Bombay in the earlier times? I like this question. You know what? I want to obliterate Bombay's history. Statistically, this is the island of Salsette, on which Bandra is on the southern point and Thana is on the northern point of this island. This island is connected to Bombay city by the Mahim Causeway that was funded by a Parsi ladies' donation in 1858. Now, Bombay historically census 1600 AD. Population 3,000 coolies, one Portuguese landlord, Mr. Garcia de Horta. He used to stay in governor's house. He was a mendicant, and he used to export medicines that he made from the plants around Malaba Hill. The population of Bombay, again I repeat, 1600 AD, 3,000 coolies, one Portuguese landlord. Thana before that has had several cycles of progress and decay of civilization, at least 5 over nearly 1600 years,
before Bombay came into the light. Bombay's population started increasing from 1650 when Catherine, Portuguese princess, married English king. Bombay Island was given by the Portuguese as a dowry. And the British foresaw the possibility of lot of trade on the west coast, which was already happening for 2000 years. Shipping tonnage was now increasing. Ships more than 300, 400 tons were being built. The British, like they foresaw Hong Kong, Singapore, foresaw in Bombay this possibility of having a deep port, deep harbor ports. And so they invited the Banyas, who are traditional small traders from Gujarat, to come and settle in Bombay with the invitation that we will provide you religious guarantees. Everybody ran away because of the Portuguese and their conversion policies. So nobody wanted to come back. The British invited them under religious guarantees, saying, come back, we allow you to build your temples, we'll allow you to worship, we'll see that these Portuguese don't interfere with you. And with those guarantees came the Banyas first and started small businesses, 1658 onwards. Then came the Parsis. They invited the Parsis. They also ran away from here. There were Parsis in the 13th century in Thane. There are records of them in written records. They all ran away because of these strange, Portuguese matters over 200, 300 years. So these guarantees allowed the Gujaratis, the Parsis, to descend into Bombay by lakhs. They started small businesses. The Parsis started building boats and ships into liquor business. Cloth business started. Mills started. And the rest is history. But from 1658 is that's how it happened. This area has been much more deeper in trade. I'm saying Arab traders were here from 1000 BC. And the Arabs were not Muslims. They were there before Gautama Buddha, 500, before Christ, before Muhammad, 600 AD. And Abyssinians, Jews, early Christians, everybody was here on the West Coast. Greeks, Chinese, there are mention of all communities on these various ports at various times. So, and India was a major producer of all kinds of goods for the last 3,000 years. It was the richest country in the world. And all this has sort of gone into a deteriorated state of affairs because we don't know our history. If you know your history, you will be proud, you will be fired to maintain that kind of pride. I feel sad when I see our young brains vanishing off to America to study. That's just 300 years old, man. There's no culture in the US. In fact, the highest culture export of the US is jazz music that came from black slaves. They have nothing but steel and towers. They may be 150 years ahead in technology and management, but they have no culture. They have no soul. Their family life is a disaster. They're individually motivated to achieve as individuals on the material plane. And they're all running around now for Indian philosophy and yoga and meditation and gurus to learn how to go inside themselves and preserve their actual search and get answers to that. So we are born in India we are divinely destined on this earth in this beautiful country with so much knowledge which the ancients have given us from the Himalayas. We are rich. We are the soul. Because of India's, when I used to talk to my guru, I practiced silence for 20 years, by the way, Maun. I was a deep yogi. I was a rock star in the 60s when I was 15 years old. But I had gone the wrong way and I had a very funny life where I had to resort to dynamic processes of change. And I found a guru first of all, Paramahansa Yogananda and Mahavatar Babaji are my prime directors, and Jesus Christ. Jesus Christ and Shiva these are the deities I always pray to on a daily basis. They are in the
in my book as well. This knowledge of introspection that India has given the world is yours to have. You have to start young with the internal knowledge of who am I? Know thyself, Bhagavad Gita says. How do you get there? The Bhagavad Gita is the only book in the world that gives you scientific directions of internalization. It doesn't teach you how to don't kill, don't rob. Those are the other religions that teach you not to do this, not to do that, or that's a sin. This teaches you how to know thyself. So I went through these processes. I did Tratika for 20 years, candle gazing at 4 in the morning, pranayama, silence, mound, charity, fasting, penance. I did a lot of this, man. From 20 to 40, I was really living the life of a yogi. My wife, beautiful wife, has been given by divine ordination. My children were married into great households by divine ordination. Everything happens with the grace of God. There's nothing that I do or we do without His will. You can't even breathe on your own. So long ago, these practices that are there for us to do with this country and its wealth, this is the diamonds and pearls of India, not its economy. This is the economy of the soul. If we do not know that, we'll be coming circles and circles here till you really achieve. So this book is just part of my spiritual life and my espousing for purity and reaching the Godhead like every human does. So I found this path, and this is part of my sharing. And that's, everybody's got their own search, their own answers. But this has manifested for this being in this time to do this. And this is what I've done. And it's a gift to humanity. Joe Alvares will come and go like the breeze. You'll be blown away in just one breath. But Hari Om, Sat Chit Anand. India is the place. There's no other place like this. Well, Joe, one more question which kept coming into my mind when I was going through the book was, uh, you had also written a book on Bhopal, and that also was quite an exhausting. So, when you wrote about Bhopal, and then eventually you have written about Thane also, there's a stark difference between the two cities. But then coming back to the point that normally the civilizations um, were born, then they progressed near the banks of the river. And Thane perhaps is an example where the banks of the creek, where everything happened. And when we look back at the history of the city of Thane, of course, Sopara and Kalyan, as you rightly mentioned, uh, do you find that the legacy, the traditions, and all those things that we have inherited from the past are being properly taken care of? And what exactly would you feel? Because in many photographs that I saw, there were dilapidated structures. The idols were also not in a good shape, and all those things. So, as an historian, you may be saddened with that. Naturally, as a reader, even I was very unhappy. So, what exactly has to be done to preserve this history? So strong or so active. The consciousness is now increasing and getting better. These monuments are a part of the history and the walk of the past generation. And unless we keep them in good repair as much as we can, we will not be able to have anything to refer to in terms of the past. But I think the consciousness is growing of preservation of monuments. In Bhopal, I see magic happening. It's a BJP-led state. It was ruled by Afghan warriors, the Begums and the Nawabs.
but I have seen, I know the government and the top, Secretary of Culture and CM and all that very well because I do a lot of work there. I am seeing that they have started preserving the Muslim forts and palaces, and they are spending 10, 20 crores on the preservation of this palace and that. So that's a great sign. Humayun's tomb in Delhi, which is a major relic, has been refurbished by 100 crores from the Aga Khan Fund, I believe, and also central government involvement. So it's a healthy sign. Administration, whoever leads our top think tanks in terms of preservation of history, promotion of history. Now I see Rome. I have studied Rome, 2,000-year-old city. They are living on the monuments, on the Colosseum, on the Vatican Museum, on the Pantheon. I went to the Rome treasury and found out they get 60,000 people at the Colosseum paying 20 euros a day for this. They preserve their historical monuments. Around the preservation of those monuments have sprung up fashion, food, hotels. If the monuments were not preserved, these items would not arise. So the Roman economy doesn't have manufacturing industry there. It's all living off history. Jerusalem. In Jerusalem, you're walking in a, they still preserved that, the old Jerusalem city as the times of Christ as it looked. Their building policies don't allow high-rise apartments. They build new buildings with the same Jerusalem stone. Everything looks the same. There is no change. So certain societies have seen that preservation of history allows for ancillary development of lots of other feeders that increases jobs and art and culture. And we have got millions of untouched properties, temples, forts. India is littered with them. There has to be a conscious effort to start preserving and marketing these monuments on a world map that would bring in. Singapore is a story. 26 miles across, it gets more tourists than India. 18 million in Singapore, 16 million in India per year. What's going on? We are so vast, we are so rich. What happened? So consciousness has a cyclical progress of thrust, and it depends on the leader's chit, what they are thinking, what they touch. Is it personal? Is it for the country? Is it, your manifestation of your thought tells what it is. So these things must be taken up on a war footing, because it would generate millions of jobs overnight. The hotel industry are already building hotels. Marriott is building 150 hotels because they foresee India as a great historical destination. So corporate world is doing its homework and investing in the infrastructure of India, but India has to create that now. We've been endowed with all the historical monuments. Make that a marketing message to the globe. That's all I can say. Technology is there, everything is there. Like we're doing infrastructure. Nitin Gadkari is doing a great job with roads and highways. Similarly, we can have great budgets. I don't know whether this is a state subject for preserving historical monuments in a state, or it's the central subject, but consciousness has to develop to promote that, because you'll really employ, you'll add so much to this country and bring the world here. They're already coming here, but you can give them much more. In the same little respect of Thane and this book and the tourism potential that we can carve out with a live consciousness of devoting time and energy and money to making this happen. It's not a miracle. It can happen tomorrow. If you contact the Taj MD and invite him to Thane with 10 CEOs from Tata's, this will become a tourism town tomorrow. Or the Marriott, I know all of them. They all buy my books. So these builders that we are making money out of this land, the Rustamjis, the Godrejes, the this, the that, they have to be targeted to know this city. They have to be instruments in bringing people to this, not only selling money and
making money out of the earth that this is. There has to be some social responsibility back. CSR is available in this country. Culture can be funded, arts can be funded, medicine can be funded, education can be funded. These are the sharks and the czars that are doing this, earning for themselves. It's a profit motive, there's no problem with that. But their consciousness of development has to also be a give back story. And corporations can make a certain pro rata deal with these guys that if you are making 100 crores out of this property, boss, at least plow back 2.5 or 3 crores in certain aspects of city infrastructure or building or preservation or whatever. So I think this is our story. India is a great country. It needs to be managed to the hilt with nobility of purpose. Nothing Well, else. I think there are three things which he's trying to highlight, and since Mr. Bangar is also here, then there needs to be a political will, there needs to be an administrative will, and the last but not the least, I think, is public participation. Unless and until there's no public participation in such endeavors, I think they are not going to be successful. Now, when I was talking with him, that what lesson one can derive from such books or from the history, and as a journalist, the one lesson which came to my mind immediately was that when I read the municipal budget of our Thane Corporation every year, there's a mention of water transport. In fact, water transport was very much there in this city 2000 years back, and even today we are just looking at the creek from a distance and just talking of water transport. I think that gap or perhaps that difference can be the whatever that rift is there, that can be narrowed down after reading this book. And a person like Mr. Bangar, I think will take up these issues because water transport is the need of the hour. That is what we keep on saying. But you can learn some things from the book of history, and these are the lessons which I think we have neglected. Um, I think we will keep on talking. Do you have anything? Okay, he has brought something which he will read. Yeah. I have extracted a few sayings by world personalities on what the importance of and relevance of history is in this world. So, start with Martin Luther King, who said, "We are not the makers of history, we are made by history." Second, a generation which ignores history has no past and no future. This is an unknown saying. Third, we don't change the course of history by turning faces of portraits to the wall. Jawaharlal Nehru. Lincoln, Abraham Lincoln. Fellow citizens, we cannot escape history. Short statement. Dr. Radhakrishnan. History is a continuous memory of a nation or race. Voltaire, philosopher. History is the study of all the world's crime. That's Voltaire. Confucius. Study history, study history. In history lies all the secrets of statecraft. B.R. Ambedkar. Truth is the mother of history, the preserver of great actions, the enemy of oblivion, the witness of the past, the director of the future. B.R. Ambedkar. And I would like to read my definition, which I wrote in the morning under an inspirational circumstance. So, I wrote, history is an ongoing encapsulation of man's footprint, showcasing the turbulence
and ecstasy of the being. Hiroshima, Gaza, 9/11. This is part of the turbulence of mankind. Taj Mahal, Sanchi, Man on the Moon, Sistine Chapel. This is part of the brilliance and ecstasy of the being. It is a continuous mirror that you can look into and learn from. It's a circus of time where all the actors pass and leave. The true nature of man is manifest in his deeds, and history documents that. Amen. That's the story. A few definitions. Thank you for listening. In fact, even I am tempted to quote someone. Pandit Jawaharlal Nehru once said, and that was recently what I read, and I'll quote him: "The past is ever with us. To combine it with the present and extend it to the future, to break from it where it cannot be so united, to make of all this the pulsating and vibrating material for thought and action, that is life." And that is not life, that is history also. And I think that is history, and we have Joe here, and the occasion is such great. We are talking of history, and you absolutely were, you made me work very less. Though I had prepared a lot of questions, but then you covered everything in one question only. But it was very, like, I enjoyed the entire session of yours. Perhaps I think the audience too enjoyed it, and they will definitely enjoy the book also. So once again, on behalf of the audience, I will say thank you, and It's a pleasure. my part is over. Yeah. I have to make one statement and seek your patience. To honor, all this would have not been possible without the sponsorship of the book that cost a great amount of money to spend. And you will be surprised that a young 40-year-old gentleman from Charai, a Christian gentleman, who I knew his family from my very young age, his father is my friend, and I met big builders and talked to giant industrialists. This book costs about 18 lakhs to produce for everything, printing, photography, and all that. And I met great people who had great talks with me and made a lot of promises. Nothing happened. So for 10 years, material was ready, but there was no sponsor. 4 months ago or 5 months ago, somebody suggested that, hey, this guy is doing very well. Why don't you give him a call? But he didn't say because of the book sponsor. He just said, call this gentleman. Called him, came to my house, drove a nice Mercedes, young boy. And I said, whoa, you know, this is crazy, man. Comes up to my house. I talked to him for 10 minutes. I show him my research. I said, I want to do something for Thane. He said, how much will it cost? I told him, done, finished. In 10 minutes, this boy, Mr. Rohan, come on the stage, please. Rohan Pereira. Without him, this would not be possible. Thank you so much. Thank you. There is wealth in simplicity. Amen. Thank you. Thank you. या पुस्तकाच्या संदर्भात थोड्या वेळात पुस्तकाविषयी खूप माहिती देणारी आणि त्याही पेक्षा त्या पुस्तकाचे जे लेखक आहेत जो अल्वारिस यांचं व्यक्तिमत्व देखील सहज उलगडून दाखवणारी एक वेगळी मुलाखत आज आम्ही सगळ्यांनी ऐकली. असं एखादं मोठं काम करायचं जेव्हा असतं तेव्हा ते काम करणारी व्यक्ती देखील त्याच पद्धतीनं वेगळ्या मुशीत घडलेली असावी लागते. आणि जो अल्वारिस यांनी जाता आता त्यांचा जो काही जीवन प्रवास कथन केला त्यातनं ते कसे घडत गेले आणि त्यांच्यामुळे हे पुस्तक कसं घडत गेलं हे आज आपण सगळ्यांनी अनुभवलं. इतिहासाविषयी अनेक मोठ्या मोठ्या व्यक्तींची उदाहरणं दिली गेली.
पण असं म्हटलं जातं की जो देश किंवा जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज कधीही इतिहास घडवू शकत नाही. आणि मला वाटतं इतिहासाच्या पुस्तकाकडे बघण्याची एक वेगळी दृष्टी आणि इतिहास घडवण्यासाठी कटिबद्ध राहण्याची एक वेगळी ऊर्जा ठाणेकरांना तुमचं पुस्तक नक्की देईल. या पुस्तक प्रकाशन सोहळ्याला आपण सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी आपल्या संस्कृतीच्या परंपरेनुसार दीप प्रज्वलन करून आपण या प्रकाशन समारंभाला सुरुवात करू. आजच्या या पुस्तक प्रकाशनासाठी उपस्थित विशेष सन्माननीय पाहुणे न्यायमूर्ती अभय ओक, तसंच ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त तरुण तेजांकित अभिजित बांगर, तसंच ICCR चे अध्यक्ष आणि ज्येष्ठ राजकीय विचारवंत विनयजी सहस्त्रबुद्धे, संस्थेचे अध्यक्ष किंवा सर्वेसर्वा डॉक्टर विजय बेडेकर, जो अल्वारिस, सोमा घोष, आपण सगळ्यांनी दीप प्रज्वलनात सहभागी व्हावं अशी आपल्याला विनंती. मम बुद्धि प्रकाशं च दीप ज्योति नमोस्तुते, दीप ज्योति नमोस्तुते. धन्यवाद. दीप प्रज्वलन आणि शोमाजींच्या सुरेल स्वरांची साथ. आज प्राच्यविद्या अभ्यास संस्थेच्या या प्रांगणामध्ये जे अनेक विविध उपक्रम आजवर झाले त्यापैकीच एक अतिशय महत्त्वाचा असा उपक्रम आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं त्याचं प्रकाशन होणार आहे. प्राच्यविद्या संस्था ठाण्यामध्ये आहे. ही संस्था नेमकी करते काय याच्याविषयी अनेकांच्या मनात कुतूहल आहे. फारशा ठाणेकरांना देखील या संस्थेचं कार्य माहीत नाही अशी दुर्दैवानी परिस्थिती आहे. आज मोठ्या संख्येनं शहराच्या विविध क्षेत्रातले नामवंत मंडळी इथे आलेत, त्यामुळे थोडक्यात या संस्थेविषयी काही माहिती देणं औचित्यपूर्ण ठरेल. प्राच्यविद्या अभ्यास संस्था ही प्रामुख्यानं भारतीय संस्कृती, रीतिरिवाज, परंपरा, मूल्य, विचारधारा आणि संस्कृत भाषा यांचा अभ्यास करण्यासाठी, प्रचार करण्यासाठी ठाण्याचे ज्येष्ठ अभ्यासक आणि विचारवंत डॉक्टर विजय बेडेकर यांनी 1983 साली म्हणजे सुमारे 40 वर्षांपूर्वी स्थापन केली. इतिहास हा या संस्थेच्या अभ्यासाचा विषय आहेच, पण केवळ इतिहास नाही तर मानववंश, भूगोल, समाजशास्त्र अशा अनेक विषयांचा संयुक्त अभ्यास इथे होतो. भारतीय संस्कृती ही जगात सगळ्यात जुनी आणि आपलं अस्तित्व टिकून ठेवणारी संस्कृती असं आपण म्हणतो. पण म्हणूनच भारतीय संस्कृतीचा अभ्यास म्हणजे केवळ जुन्या घटनांचा, क्रमाचा, राजा, व्यक्ती, भौगोलिक सीमा असलेल्या देशांच्या विजयाचा किंवा पराजयाचा इतिहास नाही, तर तो संपूर्ण मानवजात आणि निसर्ग यांचं अस्तित्व, विकास आणि संतुलन यासाठी कारणीभूत झालेला एक मनोसामाजिक विश्लेषणाचा विषय आहे. हे लक्षात घेऊन प्राच्य विद्या विकास संस्थेमध्ये अभ्यास केला जातो. या अभ्यासाकरता प्रामुख्याने 2 सोयी आहेत, आवश्यक आहेत. आपल्याला कल्पना आहे, एक संदर्भ ग्रंथालय आणि एक वस्तू संग्रहालय. आज आपल्या सगळ्या पाहुण्यांनी आणि आपणही या दुमजली इमारतीतल्या या संग्रहालयाचा, वस्तू संग्रहालयाचा ठेवा पाहिला असेल. संस्थेच्या संग्रहालयामध्ये 10-12व्या शतकापासून अनेक मूर्ती, हजारो वर्षांपूर्वीचे ताम्रपट
विजयनगर साम्राज्याचा एक मराठी शिलालेख, सातवाहन काळातली काही घरगुती कामाची उपकरणं, शिलाहारकालीन स्थापत्याचे आणि शिल्पाचे अनेक नमुने, अनेक दुर्मिळ वस्तू, असंख्य पुरातन नाणी, हजारो हस्तलिखित, बकरी, भांडी, कुंडी, अवजारे, कोरीवलेख, पुराणे, या सगळ्यांचा दुर्मिळ ठेवा प्राच्य विद्या अभ्यास संस्थेनं संग्रहित केला आहे. आमच्या ग्रंथालयामध्ये 1651 साली प्रकाशित झालेलं श्री गीत गोविंदम आहे. पदार्थ विज्ञान शास्त्राचं 1857 साली निर्माण झालेलं पुस्तक आहे. विविध प्रकारचे कोश आहेत, गॅझेटियर, नामवंत संस्थांची नियतकालिका, परदेशातल्या अनेक मासिकांचे महत्वाचे अंक आणि 3500 हस्तलिखित पोथ्या. या हस्तलिखितामध्ये सर्वात जुनं स्वात्मबोध 1571 सालचं हस्तलिखित आहे. त्याशिवाय अश्वलायन स्मृती 1620, श्राद्धविधी आणि ललित साहित्याच्या क्षेत्रातल्या लोकांना आश्चर्य वाटेल, पण शाकुंतल नाटकाचं 1644 स्क्रिप्ट आपल्या या संग्रहालयामध्ये आहे. भगवद्गीता आहे 1830ची, लीलावती ग्रंथ आहे. संस्थेचं हे सगळं ग्रंथ वैभव किंवा वस्तू वैभव काही सहज निर्माण झालेलं नाही. संस्थेचे सर्वेसर्वा डॉक्टर विजय बेडेकर यांनी प्रसंगी पदरमोड करून देश विदेशात जे काही योग्य आहे, आपल्याकडच्या अभ्यासकांना उत्तम आहे असं वाटलं, ते स्वतः पदरचे पैसे खर्च करून इथे आणून आपल्या या संग्रहालयामध्ये ठेवलंय, की जे संग्रहालय, वस्तू संग्रहालय आज ठाणे शहराचं भूषण आहे. प्राच्य विद्या अभ्यास संस्थेनं गेल्या 40 वर्षात 34 आंतरराष्ट्रीय परिषदा भरवल्या. त्यामध्ये देशातले सुमारे 700 स्कॉलर्स, विद्वान आणि परदेशातून 100हून अधिक विद्वानांनी आपले शोध निबंध सादर केले. या सगळ्याचं डॉक्युमेंटेशन आर्थिक अडचणीमुळे होऊ शकलं नाही, पण त्या सगळ्यांचं सारांश रूपाने मात्र आपण गोष्टी जतन केल्यात. आणि 2 भारताबाहेरील संस्कृत अध्ययन अध्यापन आणि प्राचीन व मध्ययुगीन भारतातली शिक्षण व्यवस्था या 2 परिषदांमध्ये सादर केलेले प्रत्येक शोध निबंध शब्द न शब्द आपल्याकडे डॉक्युमेंटेड आहेत. संस्थेच्या शैक्षणिक उपक्रमांच्या निमित्ताने अनेक आंतरराष्ट्रीय संशोधकांना आपण बोलवतो. आपल्या इथले अभ्यासक परदेशात जातात. डॉक्टर विजय बेडेकर हे मुळात भांडारकर संस्थेचे सन्माननीय सदस्य आहेतच, पण पॅरिसच्या लूर पासून ते न्यूयॉर्कच्या मेट्रोपॉलिटन म्युझियम पर्यंत जगातल्या अनेक संस्थांचे ते सन्माननीय सभासद आहेत. आणि त्यांनी प्राच्य विद्या संस्थेला आणि ठाण्याला आज जागतिक पातळीवर नावलौकिक मिळवून दिलाय. 84 साली फिलाडेल्फिया इथे झालेल्या 6व्या जागतिक संस्कृत परिषदेमध्ये संस्थेने 25 प्रतिनिधी पाठवले होते. 40 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. सरस्वती आणि लक्ष्मी एकत्र नांदत नाहीत हे आपण नेहमी पाहतो. विद्वानांना तिथे जाण्यासाठी खर्च कसा करायचा हा प्रश्न होता, पण त्यावेळी डॉक्टर विजय बेडेकरांनी प्रायोजक घेऊन, बँकांकडून अर्थसहाय्य घेऊन आमच्या देशातल्या 25 विद्वानांना त्या परिषदेला जाण्यासाठी उद्युक्त केलं. तुम्ही जा, बघा काय चाललंय जगात. अशा पद्धतीनं काम करणारे डॉक्टर विजय बेडेकर आणि त्यांची संस्था आहे. स्वतः डॉक्टर 1990 व्हिएन्ना, मग मेलबर्न, मग तुरिनो, इटली, एडिनबरो इथल्या सगळ्या जागतिक संस्कृत परिषदेला उपस्थित होते. 2003 साली एलिसिटी, लीग ऑफ एक्सचेंज ऑफ कॉमनवेल्थ टीचर्स या उपक्रमाअंतर्गत प्राच्य विद्या अभ्यास संस्थेनं ब्रिटनमधल्या शिक्षकांना भारतात बोलवणं, इथल्या शिक्षकांची त्यांचं इंटरॅक्शन घडवून आणणं आणि भारतातल्या शिक्षकांना तिकडची शिक्षण पद्धती अभ्यासण्यासाठी परदेशात पाठवणं असा एक वेगळा उपक्रम राबवला. त्या अंतर्गत सुमारे 150 ब्रिटिश शिक्षक, इथले शैक्षणिक विचारवंत भारतात आले. आपल्या इथले सुमारे 50 शिक्षण तज्ज्ञ परदेशात गेले. आणि त्यानंतर 2005 पासून महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना लंडन, केम्ब्रिज, ऑक्सफर्ड इथे नेऊन तिथली ग्रंथालयं, तिथली म्युझियम्स, इतकंच नव्हे तर भारतीय स्वातंत्र्य लढ्या संदर्भातल्या इथे जतन केलेल्या विविध स्थळांचं दर्शन घडवणं असं काम संस्था करते आहे. आणि अनेक शेकडो विद्यार्थ्यांनी ठाण्यातल्या या अभ्यास दौऱ्याचा अनुभव घेतलेला आहे. अनेक जागतिक पातळीवरच्या विद्वानांनी आपली ग्रंथसंपदा संस्थेला भेट दिली. आपण पाहिलं असेल खालच्या मजल्यावर तर सुप्रसिद्ध अमेरिकन मानसोपचार तज्ज्ञ, कवी, संगीतकार फ्रँकलिन अबोट यांनी संस्थेचं काम पाहिल्यानंतर त्यांच्या संग्रहातली 1100 वैशिष्ट्यपूर्ण पुस्तकं स्वखर्चानं संस्थेला
दान दिली आणि त्याचं एक स्वतंत्र दालन आपल्याकडे केलेलं आहे. अनेकांनी आपला अमूल्य असा ठेवा विश्वासानं संस्थेच्या हाती सुपूर्द केला. शेवटी शहर स्मार्ट होत असताना रस्ते, दिवाबत्ती, तरण तलाव, मेट्रो या गोष्टी होतच राहणार आहेत. पण खऱ्या अर्थानं शहरातली ग्रंथालय, वस्तुसंग्रहालय, शैक्षणिक संस्था या मोठ्या होत गेल्या तरच त्या खऱ्या अर्थानं शहराची सांस्कृतिक श्रीमंती वाढणार आहे. या दृष्टीनं संस्था काम करत आहे. आज इथे आम्ही नमूद करू इच्छितो की आपल्याकडे पूर्वी एक तत्कालीन आयुक्त होते गोविंद स्वरूप. त्यांच्या काळात ठाणे महानगरपालिकेचं मोठं सहकार्य या संस्थेला लाभलं. नंतरच्या काळात जयस्वाल साहेब असताना देखील संस्थेच्या काही अडचणी होत्या, त्या दूर करण्यासाठी महापालिकेने प्रयत्न केले. त्यामधल्या काळात आणि नंतरही ठाणे महापालिकेच्या सर्वच आयुक्तांनी संस्थेला नेहमीच एक आपुलकीच्या भावनेनं मदत केलेली आहे. आणि मला वाटतं प्रशासनाने अशा स्वयंसेवी संस्था एकत्र काम केलं तर निश्चितच त्याचा ठाण्याच्या दृष्टीने देखील अतिशय मोलाचा असा ठेवा निर्माण आपण करू शकू. आज असाच एक ठेवा पुस्तक प्रकाशनाच्या रूपात आपण प्रकाशित करतोय. त्यासाठी आपल्या सगळ्या मान्यवरांना मंचावर येण्याची विनंती करतो. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विजय बेडेकर यांना विनंती. त्यांनी न्यायमूर्ती अभय ओक, ठाणे मनपा आयुक्त अभिजित बांगर, तसंच ज्येष्ठ सामाजिक नेते विनय सहस्त्रबुद्धे यांना मंचावर यावं. जो अल्वारेस, आपणही या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित राहू. आपण सर्वांनी आसनस्थ व्हायला हरकत नाही. आजच्या कार्यक्रमाला मंचावर उपस्थित असलेल्या मान्यवरांपैकी आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्माननीय पाहुणे न्यायमूर्ती अभय ओक. न्यायमूर्ती अभय ओक हे नाव नुसतं कानावर पडलं तरी महाराष्ट्रातल्या बहुतांश जनतेला थेट न्यायनिष्ठूर रामशास्त्री प्रभुणे यांची आठवण येते. आणि मला वाटतं इथेच त्यांचं कार्यकर्तृत्व अधोरेखित होतं. भारतीय न्यायव्यवस्थेला एक अधिक विश्वासार्हता प्रदान करणारं एक समतोल व्यक्तिमत्व म्हणून अभय ओक या ठाणेकरांचा आम्हाला अभिमान आहे. आज आपण पाहतो सर्वच क्षेत्रामध्ये प्रचंड वेगानं नीतिमूल्यांची घसरण होते. पण समाजातले बुद्धिवंत देखील हातावर हात धरून हे सगळं पाहण्याखेरीज दुसरं काही करू शकत नाही. ज्या पद्धतीचा हा ऱ्हास होतोय ते पाहताना हे कोण आणि कसं थोपवणार याविषयी सर्वसामान्य माणसं अधिकाधिक निराशेच्या खाईत जात आहेत. अशा वेळी आमच्याकडे समाजाच्या काही क्षेत्रात अशा अंधकार परिस्थितीतही काही प्रकाशाची बेटं निर्माण झालेली पाहत आहेत. आणि ती पाहिली की जगण्यावरचा विश्वास वाढतो, नवीन उमेद प्राप्त होते. असंच न्याय व्यवस्थेतलं एक प्रकाशाचं बेट म्हणजे न्यायमूर्ती अभय ओक. खरं तर विधी क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रात मोठं योगदान देणाऱ्या ओक घराण्याचा वारसा त्यांना लाभला. त्यांचे आजोबा वामनराव ओक आणि त्यांचे वडील श्रीनिवास ओक यांनी ठाण्याच्या जडणघडणीत दिलेलं योगदान कोणी ठाणेकर विसरू शकणार नाहीत. सुरुवातीला अभयजींनी त्यांच्या वडिलांबरोबर वकिली व्यवसायाला सुरुवात केली. नंतर त्यावेळेचे तत्कालीन लोकायुक्त असलेले विजय टिपणीस यांच्या चेंबरमध्ये त्यांनी काम केलं. मग मुंबई उच्च न्यायालयामध्ये अतिरिक्त न्यायाधीश म्हणून त्यांना सेवा करण्याची संधी मिळाली. तिथे त्यांची निस्पृह आणि तटस्थ वृत्ती आणि सत्याचा शोध घेणारी तत्वनिष्ठ भूमिका यामुळे मुंबई उच्च न्यायालयाचे सन्माननीय न्यायाधीश, मग कर्नाटक उच्च न्यायालयाचे चीफ जस्टिस, प्रमुख न्यायमूर्ती आणि नंतर आता सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती ही त्यांची या क्षेत्रातली वाटचाल आपल्या समोर आहे. विविध सामाजिक प्रश्नांबाबतचे त्यांचे निवाडे इतके गाजले की एक सर्वेक्षण अहवाल सांगतो की अभय ओक हे कर्नाटक उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती झाल्यानंतर विविध सामाजिक प्रश्नांसाठी दाखल होणाऱ्या जनहित याचिकांचं प्रमाण खूप वाढलं. आपल्याला न्याय मिळेल अशी भावना सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्यांना
न्यायमूर्ती अभय यांच्याकडून वाटते याचंच ते उदाहरण आहे. महाराष्ट्रात असताना देखील त्यांनी अनेक सामाजिक प्रश्नांबाबत कठोर भूमिका घेतली. मग ध्वनी प्रदूषण असेल, मराठवाडा पाणी प्रश्न, डम्पिंग ग्राउंड, अनधिकृत बांधकामं, शहर विद्रूप करणारं होल्डिंग्स, मला वाटतं हे सगळे महानगराचे आजचे विकार आहेत. त्याच्या विरोधात त्यांनी अत्यंत कठोर न्यायनिष्ठूर अशी भूमिका घेऊन निकाल दिलेले आहेत आणि ते दूरगामी परिणाम साधणारे ठरले आहेत. न्यायदानात न्यायनिष्ठूर असणारे अभय आपलं शहर, आपलं समाज यासाठी फारच संवेदनशील आहे. मला माहिती आहे त्यांच्या अगदी तरुण वयात पनवेल जवळच्या काही ग्रामीण भागामध्ये वैद्यकीय सुविधांची सोय करण्यासाठी त्यांनी आपल्या तरुणपणाची किमान 10 वर्ष जाणीव या संस्थेच्या कामासाठी घालवलेली आहे. आम्ही या पालक संघटनेच्या माध्यमातून मतिमंद मुलांसाठी जे काम केलं जातं घरकुल, त्या घरकुलशीही माननीय अभय गेली अनेक वर्ष निगडीत आहेत आणि या हाताचं त्या हाताला कळू न देता त्या संस्थेच्या कार्यात पुढे आहेत. ठाण्याच्या मोहविद्यालयाशी देखील त्यांचं एक वेगळं दृढ नातं आहे. असं आपल्या समाजाशी बांधिलकी ठेवणारं एक व्यक्तिमत्व आज या कार्यक्रमाला उपस्थित आहे. न्यायमूर्ती अभय आणि डॉक्टर विजय बेडेकर यांच्यात आणखीन एक समान धर्म आहे. दोघेही कमालीचे वक्तशीर आहेत. न्यायमूर्ती अभय असले की सगळ्या त्यांच्या कोर्टातल्या स्टाफला वेळेआधी 5 मिनिटं तिथे हजर राहायला लागतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि डॉक्टर बेडेकरांचा वक्तशीरपणाही आपल्याला ठाऊक आहे. आज मी डॉक्टर विजय बेडेकरांना विनंती करतो त्यांनी समानधर्मी अशा आपल्या जस्टिस अभय यांचं स्वागत करावं. पुष्पगुच्छ दिशा मासिकाचे संपादकीयाचे 2 ग्रंथ आणि एक संदर्भ संपादक. आज मंचावर प्रशासकीय सेवेत तरुण वयातच मोठी झेप घेतलेले IAS अधिकारी अभिजित बांगर साहेब आहे. 2008च्या बॅचचे IAS असलेले बांगर साहेब यांनी आधी माणगाव, रत्नागिरी इथं असिस्टंट कलेक्टर, ॲडिशनल असिस्टंट कलेक्टर म्हणून कारकीर्द सुरू केली. काही जिल्हा परिषदांचे CO पद सांभाळता नंतर पालघर आणि अमरावतीचे जिल्हाधिकारी म्हणून काम केलं. पण त्यांचं नाव खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांच्या ओठावर येऊ लागलं ते सुरुवातीला नागपूर आणि मग नंतर नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून त्यांनी केलेल्या कामामुळे. नवी मुंबईचे आयुक्त असताना कोविड काळात त्यांनी केलेल्या कामाचं, त्यांच्या नियोजनाचं खूपच कौतुक झालं. त्याचे सकारात्मक परिणाम आले. स्वच्छता अभियानामध्ये देशात 3ऱ्या क्रमांकाचं शहर नवी मुंबई जे झालं त्याच्यामध्ये बांगर साहेबांच्या नियोजनाचा निश्चितच वाटा आहे. शहर स्वच्छ करणं म्हणजे नुसती रंगरंगोटी करणं असं नाही, तर ती रंगरंगोटी सजावट करताना देखील काहीतरी सांस्कृतिक परिमाण त्याला देणं आवश्यक असतं. हे अभिजित बांगर यांनी देशाला सुचवलेलं आहे. आज तुम्ही नवी मुंबईतला गेलात तर चित्र काव्य भिंत ही त्यांनी कल्पना आणली आणि नवी मुंबईतल्या अनेक भिंतींवरती मराठीतल्या उत्तमोत्तम कवींच्या आशय घन रचनांच्या ओळी त्याला अनुकूल अशा चित्रानुसार चितारलेल्या आपल्याला दिसतील. मला वाटतं दमल्या भागल्या एखादा जीव ट्रॅफिकमध्ये अडकला असेल आणि केशवसुतांची तुतारीच्या ओळी त्याला जर का वाचायला मिळाल्या तर त्याला किती नवीन उमेद त्यातनं मिळेल हे मला वाटतं. तुम्ही नवी मुंबईत फेरफटका मारलत तर तुम्हाला या अभिनव कल्पनेचा आनंद घेता येईल. स्वतः ते उत्तम वाचक आहेत म्हणून त्यांनी नवी मुंबईत जिथे झोपडपट्टी तिथे ग्रंथालय अशी योजना चालू केली आणि किमान 10 झोपडपट्ट्यांमध्ये ती योजना त्यांच्या कार्यकाळात त्यांनी सुरू करून दिली. ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून गतवर्षीच ते ठाण्यात आले. त्या सुमारास मुख्यमंत्र्यांचे बदलते ठाणे ही एक नवीन योजना ठाण्यात आली होती. अर्थात त्याला त्यांनी गती दिली. खड्डेमुक्त रस्ते, नेहमीची दुखणी आहेत शहरांची, ती दूर करण्यासाठी त्यांनी अतिशय गतिशील पद्धतीनं प्रशासन राबवलं. ठाण्याचा वर्षानुवर्ष प्रलंबित असलेला डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न त्यांनी आल्या सोडवला आणि एक ठाणेकरांच्या स्वच्छतेच्या दृष्टीने पुढे मोठं पाऊल टाकलं. परंतु पुन्हा एकदा सांस्कृतिक ह्या विषयाकडेच येतो.
बांगर साहेबांनी ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं विचार मंथन व्याख्यानमालेला सुरुवात केली. ज्या थोरा मोठ्यांचे स्मृतिदिन सोहळे महापालिका सादर करते त्यांचं कार्य लोकांसमोर यावं यासाठी ही व्याख्यानमाला, त्याची 10 पुष्प आतापर्यंत झालेली आहेत. आणि डॉक्टर अनिल काकोडकर, हरी नरके, सदानंद मोरे, बाबा भांड, श्रीकांत भोजेवार अशा अनेक विविध क्षेत्रातल्या दिग्गजांनी त्या माध्यमातून आपले विचार मांडले. प्रत्येक ठाणे महापालिकेच्या शाळेतल्या 5वी ते 10वीच्या प्रत्येक वर्गखोल्यांमध्ये एक पुस्तकाचं कपाट असावं अशी त्यांची संकल्पना आहे. त्या पुस्तकाच्या कपाटात पुस्तकं असतील, पण त्या कपाटाला कुलूप किल्ली नसेल, मुक्तद्वार असेल मुलांना, आणि वाचनाचं प्रगती पुस्तक असेल. मग त्याच्यात त्या मुलानं मी काय वाचलं, कुठलं आवडलं, त्या आवडलेल्या पुस्तकातले काही कोट लिहावेत, अशा पद्धतीचं एक वाचकांचं पुस्तक, प्रगती पुस्तक ही संकल्पना त्यांनी चालू केली आहे. अर्थात ही कुठेही त्याच्यात जबरदस्ती नाही आहे, पूर्णतः ऐच्छिक आहे, पण किमान मुलांनी वाचनाकडे वळावं या दृष्टीनं त्यांनी केलेला हा प्रोजेक्ट आहे. बॉम्बे हिस्ट्री सोसायटीच्या माध्यमातून निसर्ग मंच आणि मराठी विज्ञान परिषदेच्या माध्यमातून विज्ञान मंच हे उपक्रम देखील त्यांनी ठाणे महापालिकेच्या शाळांमध्ये सुरू केले. मला वाटतं नेहमीच्या प्रशासनाच्या कामाव्यतिरिक्त हे निश्चितच त्यांचं शहरासाठी वेगळं योगदान आहे. अर्थात त्यांचा गौरव लोकसत्ताने तरुण तेजांकित पुरस्कार त्यांना प्रदान करून त्यांचा केलेलाच आहे. सकाळ किंवा झी 24 तास सारख्या वाहिनींनी देखील त्यांचा गौरव केला आहे आणि निश्चितच ठाण्यामध्ये त्यांना अधिक वाव आहे. ठाणेकर त्यांच्याकडून फार अपेक्षेनं पाहत आहेत. आज या मंचावर एका चांगल्या सुमुहूर्तावर चांगल्या उपक्रमासाठी तुम्ही आलात. आपलं संस्थेच्या वतीनं हार्दिक स्वागत. लोकशाहीच्या 4 स्तंभांपैकी न्यायपालिकेचे प्रतिनिधी आणि प्रशासनाचे प्रतिनिधी मंचावर आहेत. आता 3रा स्तंभ संसद आणि विधिमंडळ, त्याचे प्रतिनिधी म्हणून अर्थातच विनयजी सहस्त्रबुद्धे इथे आहेत. तुम्ही म्हणाल 4था स्तंभ दिसत नाहीये. 4था स्तंभ आधीच येऊन गेलाय पत्रकार मिलिंद बल्लाळ यांच्या रूपानं, आणि हा 4था स्तंभ हल्ली सगळीकडे पहिला असतो. त्यामुळे 4ही स्तंभ लोकशाहीचे आज या निमित्ताने इथे उपस्थित आहेत. विनयजी सहस्त्रबुद्धे म्हणजे महाराष्ट्राचाच नव्हे तर देशाच्या राजकारण आणि समाजकारणातले एक विधायक वळण देणारे विचारवंत ही त्यांची ओळख आहे. 2016 ते 2022च्या काळात ते राज्यसभेचे खासदार होतेच, पण देशाच्या प्रमुख आणि आता सत्ताधारी असलेल्या राजकीय पक्षाच्या थिंक टँकचे ते महत्वाचे शिलेदार आहेत. सत्ताधारी पक्षाचं व्हिजन डॉक्युमेंट असो, इलेक्शन मॅनिफेस्टो असो, ते ठरवण्यात, तसंच केंद्र सरकारच्या गुड गव्हर्नन्स डिपार्टमेंट सुशासन विभागाचे प्रमुख म्हणून देखील त्यांनी दीर्घकाळ केंद्र सरकारसाठी काम केलेलं आहे. निवडून आलेल्या आमदार खासदारांना संसदीय प्रणालीचं प्रशिक्षण देणाऱ्या, सामाजिक कार्यकर्त्यांना घडवणाऱ्या स्वर्गीय रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीचे 16 वर्ष महासंचालक म्हणून त्यांनी मोलाचं काम केलेलं आहे. 2018 पासून ते आजतागायत ICCR इंडियन काउन्सिल फॉर कल्चरल रिलेशन्स किंवा भारत सांस्कृतिक संबंध परिषदेचे ते अध्यक्ष आहेत. भारताचे विविध देशांशी असलेले सांस्कृतिक संबंध वर्धिष्णू करणे, प्रस्थापित करणे, त्याचबरोबर देश विदेशात सांस्कृतिक कला महोत्सवाचं आयोजन करणं, देशातल्या संस्थांना, कला संस्थांना आर्थिक पाठबळ देणं, त्याचबरोबर देशातल्या गुणवंत कलाकारांना परदेशात कलामंच निर्माण करून देणं, ही सगळी कामं ICCRच्या माध्यमातून जी अलीकडच्या काळात जोमाने होत आहेत, त्यात विनयजींचा महत्वाचा वाटा आहे. बियॉन्ड द मिलियन बॅलेट्स आणि ईशान्य भारताची समस्या मांडणाऱ्या एकाकी पूर्वांचल या पुस्तकांचं लेखन त्यांनी केलंय. मला वाटतं त्यांच्या या पुस्तकापासूनच बोध घेऊन कदाचित सध्याच्या सरकारनं नॉर्थ ईस्ट फर्स्ट ही पॉलिसी आणली असावी. त्याचबरोबर द इनोव्हेशन रिपब्लिक हे शासकीय व्यवहारात नवीनता, नवीन कल्पना आणलेल्या पुस्तकाच्या लिखाणातही त्यांचा सहभाग होता. ठाण्याविषयी त्यांना नेहमीच आत्मीयता वाटत आलेली आहे. ठाणा कॉलेज, राज्य विद्या अभ्यास संस्था याविषयी त्यांना आत्मीयता आहे.
आणि म्हणूनच आमच्या अनेक कार्यक्रमांना ते आवर्जून उपस्थित असतात. आज त्यांचं देखील आपण मंचावर स्वागत करूया. डॉक्टर विजय बेडेकर, विनयजी सहस्त्रबुद्धे यांचं स्वागत करतात. जो अल्वारिस यांचं स्वागत आपण केलेलं आहे. आता मला वाटतं आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत, आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं आपण या पुस्तकाचं प्रकाशन करूया. ठाणे द इटर्नल सिटी या कॉफी टेबल बुकचं प्रकाशन आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं इथे होत आहे. जो अल्वारिस यांच्या संशोधनातून निर्माण झालेलं हे पुस्तक 300हून अधिक पानांचं आकर्षक छायाचित्रांनी सजलेलं आहे. ठाण्याचा प्राचीन इतिहास, ठाणे बंदराचं महत्व, इतिहासातल्या महत्वाच्या पाऊलखुणा, शिलाहार राजवटीचं वैभव, तत्कालीन लढाया, विदेशी पर्यटकांची ठाण्याला भेट, ठाण्यातले किल्ले, चर्चेस, मंदिरं, ख्रिश्चन आणि ज्यू समूहाचा इतिहास, मराठेशाहीचा इतिहास, ठाण्याचे भूमिपुत्र, इथली कला संस्कृती, या सगळ्याचा इतिहास या 300 पानी पुस्तकामध्ये बंदिस्त करण्याचं आव्हान जो अल्वारिस यांनी लिहिल्या पेललेलं आहे. आपणही हे पुस्तक घ्या, शक्यतो विकत घ्या आणि ठाण्याचा हा ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक ठेवा आपल्या संग्रही ठेवा. या पुस्तक प्रकाशनाच्या निमित्ताने ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त अभिजित बांगर यांनी मनोगत व्यक्त करावं अशी आपल्याला विनंती. हॅलो. सर्व व्यासपीठावर उपस्थित सर्वोच्च न्यायालयाचे आदरणीय न्यायमूर्ती श्री अभय ओकजी, ICCR संस्थेचे अध्यक्ष आदरणीय श्री विनय सहस्त्रबुद्धेजी, डॉक्टर विजय बेडेकर साहेब, मिस्टर जो अल्वारिस, मिलिंद बल्लाळजी या ठिकाणी होते. युएसएटीन क्षमाजी आहेत. सर्व उपस्थित सन्माननीय नागरिक आणि बंधू भगिनींनो, मी महेशजी अनेकदा माझ्याकडे आलेले आणि या संस्थेला भेट द्यावी यासाठी आमची चर्चा व्हायची आणि काही कारणामुळे तो योग येत नव्हता. याला जवळपास आता 8-10 महिने झाले आमची ही चर्चा अखंड चालू असायची. बट इट ऑलवेज हॅपन्स फॉर अ रिझन. मला आनंद आहे की आतापर्यंत आलो नाही, कारण आज योग फार चांगला जुळून आला आणि आज फक्त संस्थेला भेट झाली नाही, तर या संस्थेच्या मागची भूमिका आणि या माध्यमातून भविष्यामध्ये काय होऊ शकतं याची फार चांगली एक अनुभूती या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळाली. मला आनंद आहे इथे जे प्रदर्शन सांचीचं प्रदर्शित करण्यात आलेलं आहे, जे मिस्टर जो अल्वारिस यांनी फोटोग्राफी केलेली आहे ते पाहण्याचा, त्याचबरोबर या संस्थेच्या माध्यमातून डॉक्टर विजय बेडेकर यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यभरामध्ये ज्या डेडिकेशनने काम केलं. आय डिडंट नो दॅट ही इज अ मेडिकल डॉक्टर, कारण त्यांची ओळख जी मी ऐकलेली आहे ती प्राच्यविद्या अभ्यास संस्था या संस्थेच्या माध्यमातूनच. आणि इट वॉज व्हेरी इंटरेस्टिंग टू नो ज्या पद्धतीने त्यांनी 1983 पासूनचा हा प्रवास केलेला आहे. सो डॉक्टर विजय बेडेकर आणि मिस्टर जो अल्वारिस, अगेन आय मस्ट से, आपण माझ्यापेक्षा वयाने फार ज्येष्ठ आहात, पण आपली जी एनर्जी आहे ती पाहून आम्हालाही हेवा वाटतो त्याचा. आणि या दोघांकडनं अनेक गोष्टी या ठिकाणी मला शिकायला मिळाल्या. सो मी फार जास्त या ठिकाणी बोलत नाही. मोरोवर जो अल्वारिस यांनी जे अनेक मुद्दे मांडले शहराप्रती आणि थेट किंवा अप्रत्यक्षपणे महानगरपालिकेच्या माध्यमातून काही गोष्टी होऊ शकतात या त्यांनी मांडल्या. अनेक बाबींची नोंदही घेण्यात आली. एक फक्त मुद्दा प्रकर्षाने या ठिकाणी मी मांडतो. ठाणे द इटर्नल सिटी असं हे पुस्तकाचं नाव आहे. शाश्वत शहर.
एक लिंडी रूल म्हणून कन्सेप्ट आहे, पुस्तकांच्या बाबतीत ती वापरली जाते. लिंडी रूल म्हणजे किंवा लिंडी बुक म्हणजे एखादं पुस्तक जेवढी वर्ष अस्तित्वात असेल तेवढीच वर्ष अजून त्याचं अस्तित्व टिकेल. म्हणजे एखादं पुस्तक हे 500 वर्षांपूर्वीचं आजही रिलिव्हंट आहे, तर असं म्हटलं जातं की अजूनही 500 वर्ष ते टिकेल. तोच फॉर्म्युला जर आपण शहराच्या बाबतीत लावला, ठाणे शहराचा इतिहास म्हणजे when I met Mr. Alvares for the first time, I never could have guessed की ठाणे शहराचा इतिहास 2000च नव्हे तर आता तर त्यांनी बोलताना 2000च्या 1000 BC पर्यंत मागे सांगितला. हा एवढा मोठा इतिहास आपल्याला. मात्र हा इतिहास ठाणेकर म्हणून अनेक लोकांपर्यंत आपण आतापर्यंत पोहोचू शकलेलो नाही. त्याचं डॉक्युमेंटेशन म्हणून हा एक फार चांगला प्रयत्न आहे. मात्र इथेच तो थांबत नाही, याच्या पलीकडे जाऊन आपल्याला तो नागरिकांपर्यंत घेऊन जाणं गरजेचं आहे. पण कशामुळं हा मुद्दा महत्वाचा ठरतो. माझा त्यामध्ये स्वार्थ असा आहे, मी जेव्हा नवी मुंबईवरनं ठाण्याला पहिल्यांदा आलो आणि मी एक असतं ते पहिल्या दिवशीचं आल्यानंतर पत्रकार वगैरे विचारतात, माझी एक कन्सेप्ट डोक्यात अशी होती, वन ॲडव्हान्टेज विच आय वॉज सीइंग इन ठाणे ओव्हर नवी मुंबई. नवी मुंबई इज अ प्लान सिटी, ठाणे ऑर्गॅनिकली डेव्हलप झालेली सिटी आहे. आणि ठाणे म्हणून ठाण्यामध्ये ठाणेकर म्हणून जो नागरिकांना आपल्या शहराबद्दल अभिमान आहे, तो अभिमान फार जास्त शहरांमध्ये आपल्याला पाहायला जाणवत नाही, जो इंट्रिन्सिकली आपल्याला या शहरामध्ये दिसतो. मात्र तो अधिक वृद्धिंगत करण्यासाठी आणि अभिमान कशाचा वाटतो ही बाब सुद्धा आपल्याला माहित असणं गरजेचं आहे ना. त्या सर्व बाबी या पुस्तकात आपल्याला जाणवतात. बरं, अभिमान का वाटला पाहिजे? अभिमान यासाठी वाटला पाहिजे की त्या अभिमानातून मी माझ्या शहराप्रती अधिक जबाबदार बनेल. आणि अधिक जबाबदार जर आपण झालो, मग अशी इतिहासाचा उल्लेख करताना मला वाटतं मिलिंदजी किंवा डॉक्टर मिस्टर अल्वारीस बोलले, इतिहासाचं प्रिझर्वेशन, कॉन्झर्वेशन. महाराजांबद्दल, शिवाजी महाराजांबद्दल आपल्याला आदर वाटतो, पण अनेक लोक किल्ल्यावरती जाऊन खडूने रेखाटणं करतात. तो अभिमान नाही. आपल्याला आपल्या शहराबद्दल अभिमान वाटत असेल तर आपण ते शहर स्वच्छ ठेवू. त्या शहराबद्दल आपली जी काही बांधिलकी आहे ती बांधिलकी पण आपण जपू. आणि त्यामुळे मिलिंदजींनी एक मुद्दा मांडला होता, प्रशासकीय कौशल्य म्हणा, पॉलिटिकल विल म्हणा आणि नागरिकांची इन्व्हॉल्वमेंट. बाय द वे, पॉलिटिकल विल इज अ फंक्शन ऑफ पॉप्युलर विश. आणि त्याच्यामुळे नागरिकांची इन्व्हॉल्वमेंट ही फार महत्वाची बाब आहे, जी मला वाटतं या पुस्तकाच्या माध्यमातून हा फार चांगला प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. मी वैयक्तिक एक ठाणे शहराचा नागरिक म्हणून भाग्यवान समजतो की या कार्यक्रमाला मला यायला मिळालं. फार गुळगुळीत वाक्य, बट आय रिअली मीन दॅट. कारण फार सुंदर कार्यक्रम आहे आणि अनेक गोष्टी या कार्यक्रमात येऊन मला शिकायला भेटल्या आणि आय टेक इट फॉरवर्ड. थँक्यू सो मच. धन्यवाद बांगर सर. यानंतर आपल्यासमोर मनोगत व्यक्त करतील माननीय विनयजी सहस्त्रबुद्धे. आपल्या ठाण्याचं एक प्रकारे अभिमान मूर्ती पद ज्यांच्याकडे आहे असे ज्येष्ठ न्यायविद आदरणीय अभय ओकजी, एक प्रकारे ठाण्यामध्ये ज्या ऋषितुल्य अशा प्रकारच्या व्यक्तींची मांदियाळी आहे त्याच्यामध्ये अग्रक्रमाने ज्यांचं नाव घेतलं पाहिजे तसे आपले सगळ्यांचे आदरणीय डॉक्टर विजय बेडेकर, तरुण तेजांकित आपले महापालिका आयुक्त अभिजित बांगर, आणि हा कार्यक्रम ज्यांच्यामुळे घडून येतो आहे ते इतिहासकार असंच मी त्यांना म्हणेन. मी त्यांना विचारत होतो की तुमची मुख्य ओळख काय आहे, कारण ते एकीकडे जाज कलाकार पण आहेत, छायाचित्रकार पण आहेत, इतिहासकार पण आहेत. तर ते म्हणाले की आय एम बेसिकली अ हिस्ट्री लव्हर. ही त्यांची विनम्रता आहे. ही इज अ हिस्टोरियन. आणि त्या दृष्टीने इतिहासाचे अभ्यासक असे जो अल्वारीस, समोर बसलेले खूप मान्यवर आणि ठाणेकर बंधू आणि भगिनींनो, माझ्याही मनात हीच भावना आहे की या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं हा एक चांगला भाग्य योग आहे आणि त्याकरता आयोजकांना मी अतिशय मनापासून धन्यवाद देतो. अन्यथा अभयोकांच्या बाजूला बसण्याची संधी मला मिळाली नसती, त्यामुळे तेही मी एक माझं भाग्य समजतो की एका ज्येष्ठ न्यायविद अशा व्यक्तीच्या शेजारी बसून काही हितगोष्टी करण्याची देखील संधी या निमित्ताने मला मिळाली.
पण सगळ्यात प्रथम मी अभिनंदन अर्थातच जो अल्वारिस यांचं करीन. याचं कारण असं की आपलं हे ठाणे शहर हे नेहमी मुंबईच्या छायेत वाढलेलं शहर असं मानलं गेलं आणि त्यामुळे बाहेरही जगात आणि देशातही कधी कधी आपण कुठे राहतो असं म्हटल्यानंतर मुंबई जवळचं ठाणं असं सांगावं लागतं, कारण लोकांना ठाणे असं म्हटल्यानंतर लक्षात येत नाही कधी. आणि त्यामुळे अशा मुंबईच्या एका खूप लार्जर दॅन द लाईफ असं ज्याला म्हणता येईल अशा प्रतिमेमुळे ज्या शहराच्या मूळ अस्मितेवरच एक प्रकारे झाकोळ निर्माण झाला, अशा शहराचा इतिहास लिहिलं जाणं हे अतिशय महत्वाचं काम जो अल्वारिस यांनी या निमित्ताने केलं आहे. आणि त्यामुळे मी अल्वारिस यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. तसंही वाढत्या नागरीकरणाच्या सगळ्या रेट्यामध्ये ठाण्यासारखी, डोंबिवलीसारखी किंवा नव्या मुंबईसारखी, मीरा भाईंदर सारखी ही शहरं ही शयनशाला शहरं झाली आहेत, म्हणजे डॉर्मिटरी सिटीज. याचं कारण लोक दिवसभर मुंबई किंवा आता केवळ मुंबईच राहिलं नाही, ते अन्यही कुठल्या आसपासच्या महानगरात काम करायला जातात आणि रात्री झोपायला फक्त ठाण्यामध्ये येतात. त्यामुळे जिथे काम करायला जातात तिथे ते राहत नाहीत, त्यामुळे त्या शहराविषयी आपुलकी नाही, आणि जिथे राहतात तिथे ते दिवस घालवत नाही, त्यामुळे त्या शहराविषयी ममत्व नाही. अशी एक तुटल्यासारखी अवस्था अनेक लोकांची होते. असा हा सगळा नागरीकरणाचा झपाटा आहे आणि तो जगभर सगळीकडेच आहे. आणि त्यामुळे होतं असं की आपली अस्मिता, आपलं नातं आपल्या शहराशी जे एक आपुलकीचं आत्मीयतेचं नातं असायला हवं, हे माझं शहर आहे असं जे आपल्याला वाटायला हवं ते वाटत नाही. आणि ते कसं वाटणं आवश्यक आहे, का वाटणं आवश्यक आहे, याची जाणीव शाश्वत शहर हे ठाणे शहराचं चरित्र आपल्याला देतं. त्यामुळे या पुस्तकाचं एक वेगळं महत्व आहे. त्याही करता पुन्हा एकदा मी जो अल्वारिस यांचं आणि त्यांच्या मागे उभे राहिलेले परेरा तरुण शहर प्रेमी असं मी म्हणेन, शहर भक्त असे परेराजी आणि प्राच्यविद्या संस्थेचं देखील अतिशय मनापासून अभिनंदन करतो. मी अभिजित बांगरजींना विनंती करतो की ही जी शहराविषयीची स्वामित्व भावना आहे, जिचा आपण निराश पाहतो आहोत, त्या दृष्टीने ज्या काही उपाययोजना करायला हव्यात त्याच्यामध्ये या पुस्तकाचे एक छोटं संक्षिप्त रूप मराठीत आणि अन्य भाषांमध्ये, परंतु इथल्या विद्यालयांमध्ये ते शिकवलं जाणं, जर आपण मॅन्डेटरी हा शब्द जरा चुकीचा आहे, पण त्याच्याकरता लोकांचं मन वळवू शकलो तर मला असं वाटतं की आपल्या देशाचा इतिहास समजताना आपल्या शहराचा, आपल्या नगराचा, आपल्या परिसराचा इतिहासही समजणं आवश्यक आहे. कारण देशभक्तीमध्ये शहरभक्ती देखील मिळालेली आहे. तुम्ही नुसतेच देशभक्त होऊ शकत नाही, त्यासाठी शहरभक्ती देखील करावी लागते, परिसर भक्ती देखील करावी लागते. त्याचं भान या वाढत्या नागरीकरणाच्या रेट्यामध्ये कधी कधी एक प्रकारे विलुप्त होतं. तसं ते होऊ नये याही करता हा उपक्रम आवश्यक आहे असं मला वाटतं. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एकदा एका बैठकीत असं सुचवलं होतं की शहरांचे वाढदिवस साजरे केले जावे, शहरांचे, गावांचे. याचं कारण शहरं आणि गावं म्हणजे नुसते घरांचे पुंजके नाही आहेत, तर त्याला एक इतिहास आहे, त्याच्या मागे एक संस्कृती आहे, त्याच्या मागे एक परंपरा आहे. आणि या सगळ्याचं भान आपल्याला मिळतं म्हणूनच आपलं जगणं एक नागरिक म्हणून होतं. अन्यथा आपण त्या बिल्डिंगच्या एका कप्प्यामध्ये राहणारी एक वस्तू अशा प्रकारचं आपलं स्वरूप होईल. ते व्हायचं नसेल, ती ही भावनिकता जी आपल्या शहराविषयीची असायला हवी. मला असं वाटतं की त्याचा विकास होणं, ती वृद्धिंगत होणं हे अतिशय गरजेचं आहे. आणि त्याही दृष्टीने याचा आपण जरूर विचार करावा. एखादा ठाणे सिटी डे आपल्याला काही जर स्थापित करता आला तर तेही चांगलं होईल. नुसतं आय मध्ये बदामाचं चिन्ह आणि ठाणे म्हणजे आय लव्ह ठाणे असं लिहून ठाण्यावरचं प्रेम व्यक्त होऊ शकत नाही. ठाण्यावरचं प्रेम आपल्याला आपल्या जगण्यातून दाखवलं पाहिजे. आणि त्याही दृष्टीने मला असं वाटतं की या पुस्तकातनं आपण काही शिकू शकतो असं मला वाटतं. मला असंही वाटतं की हा जो काही उपक्रम आहे एका ठाणेकर नागरिकांनी केला आहे, आता सध्या ते बांद्र्याला राहत असले तरी त्यांचा दिल ठाणे में है. हा तर सेम आयलंड, ठीक आहे, परंतु त्यांचं हृदय ठाण्यामध्ये आहे. आणि आपली देखील या शहराविषयीची ही जी जाणीव आहे ती अधिक विकसित करण्यासाठी खरं म्हणजे सदाशिवराव गोरक्षकर आपल्या राजा शिवाजी वस्तू संग्रहालयाचे क्युरेटर म्हणून, डायरेक्टर म्हणून बरीच वर्ष काम पाहत होते. त्यांनी एकदा काय चर्चेत असं सुचवलं होतं की प्रत्येक घराचं खरं म्हणजे एक वस्तू संग्रहालय असलं पाहिजे. आता घराघरात वस्तू संग्रहालय करता येईल का नाही मला माहिती नाही,
पण वर्षानुवर्षे एका शहरात राहणाऱ्या आपल्या लोकांनी यासारख्या एका वास्तूमध्ये, जी महापालिकेने अतिशय विचारपूर्वक अशी प्राच्यविद्या संस्थेला उपलब्ध करून दिली आहे, तिथे जर आपण आपल्या घरातला असा ऐतिहासिक दस्तावेज किंवा काही वस्तू जर आणून ठेवल्या, तर मला असं वाटतं की वस्तू संग्रहालयाचं निर्जीवत्व संपेल आणि त्याला एका लोकवस्तू संग्रहालयाचं स्वरूप प्राप्त होईल, जी देखील आज आवश्यकता आहे. त्यातनं शहराविषयीचं आपलं नातं आपण आणखीन मजबूत करू शकू. आपल्यापैकी अनेकांकडे इथे आलेल्या पोथ्या सुद्धा ठाण्यातल्या नागरिकांनी दिलेल्या आहेत, मला डॉक्टर बेडेकर सांगत होते. आणि आपल्याकडे असं जुना पत्रव्यवहार असेल, ठाण्याचा संदर्भ असलेले असे जे म्हणून दस्तावेज आहेत, ते जर या ठिकाणी आपण नागरिकांना आवाहन करून उपलब्ध करून दिले, तर मला असं वाटतं की ठाण्याच्या अभिलेखाचं देखील काम यातनं होईल आणि वस्तू संग्रहालयाचं देखील काम होईल. याचाही मला असं वाटतं की विचार केला पाहिजे. हे जे पुस्तक झालेलं आहे, एक अतिशय चांगला देखणा संग्राह्य असा ग्रंथ झालेला आहे आणि अशा ग्रंथाचा आस्वाद घेतला जाणं हे देखील फार महत्वाचं आहे. हल्ली मला असं वाटतं की पुस्तकाचे खरेदीदार वाढले आहेत, वाचक कमी झाले आहेत. कारण घरामध्ये अशी एक अलमारी असावी की ज्याच्यात पुस्तकं हारीनी मांडलेली आहेत आणि त्याच्या समोर उभं राहून आपली सेल्फी घ्यावी, ही अनेकांची एक प्रेरणा आहे. कारण हल्ली चांगलं असण्यापेक्षाही चांगलं दिसण्याला जास्त महत्व निर्माण झालेलं आहे. पण त्या स्थितीत त्याला माझी काही हरकत नाही, पण हा ग्रंथ वाचला जाईल यासाठी देखील मला असं वाटतं की एक आणि तसं पाहिलं तर ग्रंथ काय, संग्रहालय काय, आता हे एवढं संग्रहालय इथे उभं आहे, परंतु इथे त्याला भेट देणारे आणि तिथे अभ्यास करणारे आणि तिथल्या सगळ्या वस्तूंची चांगल्या पद्धतीने एक पाहणी करणारे असे लोक कमी आहेत. याचं कारण ही जी आस्वादन साक्षरता आहे, ॲप्रिसिएशन लिटरसी, ही आपल्याकडे कमी होत चालली. आणि त्यामुळे चित्र कसं पाहावं, सिनेमा कसा पाहावा, नाटक कसं एन्जॉय करावं म्हणण्यापेक्षा त्याचा आस्वाद कसा घ्यावा हे पूर्वी घराघरातनच आपल्याला कळायचं, आता तसं कळत नाही. आणि त्यामुळे त्याही करता काही वेगळ्या उपक्रमांची रचना करावी लागेल. असे आजचे दिवस आहेत, त्यामध्ये अशा प्रकारच्या संस्थात्मक एका इनिशिएटिव्हला, एका उपक्रमाला मला असं वाटतं की एक विशेष महत्व आहे. हे याही करता महत्वाचं आहे की आज अस्मिता नावाचा शब्द कधी कधी उगाचच वादंगामध्ये अडकवला जातो, पण खरं म्हणजे अस्मिता ही आपल्या जगण्याची खूण आहे आणि खरं तर जगण्याची प्रेरणा देखील आहे. म्हणजे मी ठाणेकर असल्याचा मला अभिमान आहे असं म्हटल्यानंतर एकाने मला असं म्हटलं की त्यात काय अभिमान आहे, तुम्ही योगायोगाने ठाणेकर झालात, तुम्ही उद्या जबलपूरकर किंवा गुवाहाटीकर किंवा आणखीन काही झाले असतात, त्यात तुमचं कर्तृत्व नाही, त्याचा अभिमान कशासाठी बाळगता. पण मला असं वाटतं की असं नसतं. कारण आपण जिथे जन्मलो, ज्या भूमीने आपल्याला वाढवलं, ज्या भूमीमुळे आपल्याला एक ओळख मिळाली, त्याच्याबद्दलची आपली कृतज्ञता म्हणजे हा अभिमान आहे. आणि इतिहास हे देखील एक प्रकारे आठवणींचं संस्थाकरण आहे. आपल्या ज्या स्मृती आहेत त्याचं ज्यावेळी इन्स्टिट्यूशनलायझेशन होतं, त्यातनं इतिहास निर्माण होतो. आणि त्या दृष्टीने पाहता या अस्मिता नावाच्या गोष्टीचं खूप विशेष महत्व आहे. ते मला असं वाटतं की अशा पुस्तकांमुळे आपल्या मनावर पुन्हा एकदा अधोरेखित होईल. अन्यथा आजच्या एक प्रकारच्या राक्षसी अशा अर्बनायझेशनच्या रेट्यामध्ये, नागरीकरणाच्या या एका प्रवाहामध्ये जो अतिशय गतीने वाहतो आहे, त्याच्यामध्ये आपल्यावर त्या नटसम्राट मधला जो नटसम्राट असं म्हणतो की कोणी मला घर देता का घर, तसं आपल्याला कोणी आम्हाला अस्मिता देता का अस्मिता असं म्हणण्याची वेळ येईल. ती वेळ येऊ नये याचं लख्ख भान हे पुस्तक आपल्यामध्ये निर्माण करतं. त्याकरता पुन्हा एकदा पुस्तकाच्या निर्मात्यांना, लेखकाला, त्यांच्या पाठीमागे उभं राहणाऱ्याला आणि प्राच्यविद्या संस्थेला मी मनापासून धन्यवाद देतो. नमस्कार. आणि यानंतर माननीय न्यायमूर्ती अभयजी. व्यासपीठावरील मान्यवर आणि समोर उपस्थित असलेले मान्यवर, इथे इतके ओळखीचे चेहरे आहेत की सगळ्यांची नावं घ्यावीशी वाटतात, पण मला असं वाटतं आजच्या विषयावर बोलणं जास्त महत्वाचं आहे. श्री जो अल्वारेस यांना 2 गोष्टींकरता मला मनपूर्वक धन्यवाद द्यायचे, कारण त्यांनी मला 2
अविस्मरणीय असे अनुभव माझ्या आयुष्यातले दिले. पहिला अनुभव म्हणजे त्यांच्या पुस्तकाचं वाचन अनुभव, आणि दुसरा अविस्मरणीय अनुभव म्हणजे या निमित्ताने या प्राच्यविद्या अभ्यास संस्थेला भेट देणं हा एक वेगळा अनुभव होता. 80,000 पुस्तकं, एक वस्तू संग्रहालय, खरोखर हे न विसरण्यासारखी गोष्ट आहे. अविस्मरणीय असा अनुभव आहे इथे येणं म्हणजे. आणि या संधीचा थोडासा मी लाभ घेतला आणि डॉक्टर बेडेकरांना एक विनंती केली की मी निवृत्त झाल्यानंतर इथे बसून भाषण केलं तर चालेल का. आणि ती परवानगी त्याने दिली हे पण सांगायला पाहिजे. मगाशी नरेंद्र बेडेकर बरंच काही माझ्याबद्दल बोलला. फारसं मनावर घेऊ नका, कारण आम्ही वर्गमित्र होतो बालविकास मंदिरमध्ये 1ली ते 4थी आणि मग महाविद्यालयामध्ये. त्यामुळे त्या प्रेमापोटी किंवा आपुलकीपाठी तो बरंच काही बोलून गेला. खरं सांगायचं म्हणजे आज मी इथे आलेलो आहे ना, तो ठाणेकर म्हणून आलेलो आहे इथे, कुठल्या तरी पदावर आहे म्हणून नाही. आणि ठाणेकर म्हणून आले त्याला 2-3 कारणं आहेत. एक म्हणजे महत्वाचं कारण म्हणजे माझा जन्म इथे झाला, इथेच मी वाढलो. आणि एक छोटीशी महत्वाची वैयक्तिक गोष्ट आपल्याला मला सांगायची आहे. 29 ऑगस्ट 2003ला मी उच्च न्यायालयाचा, मुंबई उच्च न्यायालयाचा न्यायाधीश झालो. आणि न्यायाधीश पदामुळे काही काही गोष्टी मिळतात. त्यातली एक गोष्ट अशी होती की त्या नरिमन पॉइंटला 3000 स्क्वेअर फुटाची सदनिका मला मिळणार होती. परंतु ठाण्याविषयी प्रेम म्हणा किंवा ठाण्याविषयीचं अट्रॅक्शन म्हणा किंवा ज्या ठिकाणी आपण जन्मलो आणि वाढलो त्या जागेबद्दल वाटणारी आत्मीयता म्हणून का होईना मी 15 वर्ष 8 महिने मुंबई उच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून काम केलं. परंतु मी ठाण्याहून जाऊन ते काम केलं. मला आठवतं आमच्याकडे एक फार ज्येष्ठ न्यायमूर्ती दुसऱ्या उच्च न्यायालयातले प्रमुख न्यायाधीश म्हणून आले होते. त्यांनी मला 2017 मध्ये एक प्रश्न विचारला की हे तुम्ही कसं काय सहन करता, रोज 1.5 तास जायला, 2 तास जायला, यायला थोडाच वेळ, आणि माझ्यावर प्रशासकीय जबाबदाऱ्या पण खूप होत्या. कित्येकदा मी उच्च न्यायालयातून 9 वाजता निघत असे तर रात्री 11 वाजायचे मला पोचायला. हे तुम्ही कसं काय करता, का करता तुम्ही. त्याच्यावर एक व्यावहारिक उत्तर असं दिलं की 1 मिनिट माझा वाया जात नाही, कारण रात्री येताना दुसऱ्या दिवशी केसेसच्या 10-15 फाईल वाचून होतात, सकाळी जाताना पुन्हा 10-15 होतात, उरलेल्या घरी वाचता येतात. आणि दुसरं कारण मी त्याला सांगितलं की वातावरणाचं असेल किंवा कशाचंही असेल, कशाचंही त्यात स्थान महत्व आपण म्हणतो ते असेल, की थोडंफार मी जर काही चांगलं काम करू शकलो असेल उच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून, ते केवळ माझ्या ठाण्यातल्या वास्तव्यामुळे करू शकलो. जो अल्वारेस दिल्लीला आले, मला त्यांनी पुस्तक दिलं. तिथले एकंदरीत आपल्याला माहिती नसेल, आम्हाला न्यायाधीशांना 15-16 तास काम करावं लागतं. त्यांना अशी खूप शंका आली असेल मनामध्ये की हे पुस्तक मी वाचीन की नाही. म्हणून त्यांनी काल पण मला प्रश्न विचारला की वाचलंय ना नक्की पुस्तक. पुस्तकाचं असाल आमच्या बरोबर सर्वोच्च न्यायालयात काम करणारी टीम असते, म्हणजे तरुण आणि तडफदार काही वकील मंडळी असतात, ते आमच्याबरोबर काम करतात, आम्हाला रिसर्च असिस्टंट म्हणून काम करतात. ते अल्वारेस माझ्या घरातनं गेल्यानंतर माझ्या ऑफिसमध्येच बसलो होतो आम्ही, घरात जे ऑफिस आहे तिथे. मग ती सगळी तरुण मंडळी माझ्याकडे आली, माझ्या टेबलावरचं पुस्तक पाहिलं. आता एक त्यातली काही तरुण मंडळी असे त्यांना पुस्तकाविषयी खूप आकर्षण आहे, म्हणजे कमी असतं हल्ली तरुण मंडळीला. पण ते 8 ते 10 दिवस त्यांनी ते पुस्तक माझ्या हातातच लागून दिलं नाही. 30 मंडळी त्यांच्या कार्यालयात बसून ते वाचत असायची. आणि मागच्या शनिवारी रात्री उशिरा मी दिल्लीहून यायला निघालो, त्या मुद्दाम पुस्तक वाचायला घेतलं होतं मी. T3 जे टर्मिनस आहे दिल्लीचं, तिथे एक छान बसायची जागा आहे, फक्त न्यायाधीशांकरता ती असते. तेव्हा मी पुस्तक तिथे उघडलं ते आणि वाचायला सुरुवात केली. माझे काही सहकारी होते, काही निवृत्त न्यायाधीश होते. सगळ्यांना इतकी उत्सुकता वाटली की तुम्ही इथे काय वाचताय हे. सगळ्यांना ते पुस्तक दाखवलं आणि ते फोटो वगैरे सगळे दाखवले. ते आश्चर्यचकित झाले की हा एवढा मोठा इतिहास या ठाणे शहराला आहे, आम्हाला माहिती नव्हतं. आणि आता मगाशी उल्लेख केला सहस्त्रबुद्धाने की ठाणे कुठे आहे हे मुंबईच्या जवळ आहे असं सांगावं लागतं, कारण त्याचा इतिहास आहे. पूर्वी असं समजलं जायचं की ठाणे एखाद्या बांडगुळ्यासारखं शहर आहे, सगळेजण मुंबईला अवलंबून असतात. तर मला असं वाटतं आज आपण हे
जे सगळं ऐकलं ते आपण अभिमानाने सांगायला पाहिजे की मुंबई ठाण्याच्या जवळ आहे, ठाणे मुंबईच्या जवळ नाही आहे. याचं कारण असं आहे की मगाशी उल्लेख केला साल्सेटी आयलंड जे आहे ते साल्सेटी आयलंडचा ठाणे हा महत्वाचा भाग आहे. आणि आपल्याला माहिती नसेल तर सांगतो, मी न्यायालयाच्या बाबतीत बोलायचं झालं तर की ठाण्याचं जे न्यायालय आहे त्याला जवळजवळ बांद्र्यापर्यंत त्याचा अधिकार होता, पूर्वी अधिकार क्षेत्र होते एकेकाळी. सुरुवातीला या पुस्तकाबद्दल जर बोलायचं झालं तर थोडंसं मी इंग्रजीमध्ये बोलणार आहे, कारण मला असं वाटतं की जास्ती लवकर कळेल जीवना त्याच्याबद्दल. फर्स्ट अँड फॉरमोस्ट थिंग इज it contains very fascinating history of Thane, starting from Shilahars. And Shilahars came, Portuguese came, British came. In the meanwhile, there was Maratha rule. I was really fascinated by history of Thane. Though I am born here, I am brought up here, I was not aware of this history. Not only about history, it's about geography also. I never knew the importance of Thane port. While dealing with cases of these salt works in 1996-97 as a lawyer, I had to work very hard because central government was claiming that all salt works belong to them, and people who were in possession for hundreds of years, they were not the owners. So I read a book on that. In that book, there was very important mention about the Thane port. There is a port, and some of you must have seen, there used to be a railway line going up to that port. Now there are salt works. If you start from Bombay and by Eastern Express Highway go towards Mumbai, you see on the left hand side, right hand side, lot of salt works. Some of them have disappeared with the passage of time. So I read that the salt manufactured in all these salt works right from Ghatkopar, that salt used to be carried through the creek to Thane port, and from Thane port it was transported by railway. So it is a fascinating account of Thane port, fascinating account of Ghodbandar fort. In fact, I wanted to go to Ghodbandar fort because I have not seen, I was not aware there is such a beautiful fort. Next time I may do that. In a sense, if you read the book in its entirety, it's a history of secular Thane. And the most important page in that book is given a title, Golden Mile. Golden Mile. The reason is that in the circumference of 1 mile, there are many milestones in the city of Thane. And that is why I call it as a secular history of Thane. Now there is a Kopneshwar temple, there are 2 churches, there is Agyari, there is mosque, there is synagogue, there is Jain Mandir. Only few additions I want to make. When next edition Joe may publish, 2 very important monuments are in this mile. One is a library established in Thane in 1850, which was native library. It was known as native library. It became Mulak library because Mulak was collector of Thane and he gifted a house for housing that library. Now it is Nagarvachan Mandir, that is 1850. And second is Marathi Grantha Sangrahalaya, established in 1893. So this is all in 1 mile. And that depicts not only a religious history of Thane, but intellectual history of Thane. And look, for years, Thane is a model of a secular town. I remember as a child in 1970, I think there were riots in Bhiwandi. But in Thane city, there was not a single incident because it's a secular city. And that is something which he has highlighted. And in that 1 mile, there are 2 important milestones. One is the oldest clinic, dispensary, and one is the oldest school in Thane, high school in Thane, BJ High School. And therefore, it's really a fascinating account. And I share what our distinguished speaker said just now, that we need a translation of this book into Marathi and Hindi. That is absolutely necessary. One more very fascinating account in this is about lakes in Thane. Bangalore, I was Chief Justice in Bangalore for 2.5 years. Bangalore is known as City of Lakes. I think more important is Thane because
if you see the Thane Gazetteer, it says that there are 47 lakes. Joe has said there are 50 lakes. Incidentally, I had occasion to appear in a PIL as a lawyer for restoration of one very important lake in Lal Bahadur Shastri Bagh, Brahmala Lake. At that time, I read that there are 47 lakes as shown in 1883 Thane Gazetteer, and as of that date, there were 27 lakes. And now today you see Brahmala Lake has been restored. And there are many unsung heroes. I wish somebody writes about them. There was only one gentleman who was responsible for restoration of Brahmala Lake. A very old citizen of Thane is no more, Captain Baba Savan. He single-handedly fought battle for restoration of that Brahmala Lake. Today is not the day to talk about politics, and as a judge, I can't talk about politics. But because of the politics, he had to face criminal prosecution. His only fault was that he went out of the way, he fought, he took the matter to the High Court, and under the orders of the High Court, about 70-80 structures were demolished and lake was restored. And see the irony of situation. We talk about history of Thane. There was a huge ceremony to inaugurate that lake and garden surrounding it. मराठीमध्ये आपण लोकार्पण सोहळा म्हणतो. या लोकार्पण सोहळ्याचं साधं निमंत्रणही कॅप्टन बाबासाहेबांना नव्हतं. स्वतःच्या घराच्या बाल्कनीतून बसून तो सोहळा पाहिला. अशा अनेक प्रेरणादायी कथा या ठाण्यामध्ये आहेत. एक तलाव हा एक मोठा विषय आहे आणि मला फार आनंद झाला. 50 तलाव होते. तलावांचे फार सुंदर त्यांनी छायाचित्र छापलेली आहेत या पुस्तकामध्ये. Another very important aspect of this is, of course, I must thank him that Institute of Oriental Studies has one chapter in the book, and I am glad that somebody has given importance to this great work done by Dr. Bedekar and his colleagues. This is something phenomenal. I have seen many libraries. I have gone to many big libraries all over India. I have seen some of the libraries in very prominent universities in the world, but this is something out of the world. Most importantly, he has given history of freedom fighters in Thane. I think that list is incomplete. Dr. Vijay Kulkarni has written a book on that. ठाणे जिल्ह्यातला स्वातंत्र्य लढा त्याच्यावर त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. त्यात अनेकांची नाव आहेत. One very interesting thing I want to share with you. I am glad that he has mentioned name of one Mr. Ananta Kanhere. He was not Thaneite, but he was sent to gallows in Thane prison. He was in early 20s. He sacrificed his life. You know what he did? He killed that collector from Nasik. And I remember a very sad event. About 20-25 years back, I read that in newspapers. There was a proposal to name a newly constructed bridge over Kalwa Creek after Anand Kanhere. Unfortunately, in the Municipal Corporation General Body meeting, questions were asked, who is this Kanhere? Why should we name that bridge after him? But I am glad that he has mentioned it. So many names he has mentioned it. Thanekar is mentioned. So many freedom fighters he has mentioned it. One more great freedom fighter has some association with Thane. Rango Bapuji Gupte. He fought that 1857 जे स्वातंत्र्य समर झालं त्याच्यामध्ये ते पेशव्यांचे त्यावेळेचे सरदार होते. आणि त्यांच्याबद्दलची गोष्ट अशी सांगतात की ब्रिटिशांचा ससेमिरा सुकवण्याकरता ठाण्यात आले. त्याचे गुप्ते नावाचे कोणतरी नातेवाईक होते. त्यांच्या घरी जाऊन ते बसले. तिथे सैनिक आले त्यांना पकडण्याकरता आणि मग त्याने एक स्त्री वेश धारण केला आणि तिथून ते पळाले. पुन्हा एक छोटीशी दुर्दैवी गोष्ट सांगतो. आपल्या तळ्याच्या जवळचा चौक आहे महाविद्यालयाजवळचा, त्याला पूर्वी रंगो बापूजी चौक असं नाव होतं. महानगरपालिकेने कारण काय मला माहिती नाही, 20-25 वर्षापूर्वी त्याचं नाव पूर्णपणे बदलून टाकलं. ते करायचं कारण काय होतं मला माहिती नाही, पण याचा कुठेतरी विचार व्हायला पाहिजे. एवढा मोठा स्वातंत्र्य सैनिक ठाण्यात आला आणि ठाण्यातून ब्रिटिशांच्या हाताला तुरी देऊन तो पळाला. त्याच्या नावाचा एक चौक होता, तो चौक आज राहिलेला नाहीये. आणि म्हणूनच
मला हे आवर्जून सांगावं असं वाटतं की हे जे त्यांनी केलेलं आहे, ठाण्यातल्या स्वातंत्र्य सैनिकांची माहिती हे पुढच्या पिढीला प्रेरणा देणार आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हे पुस्तक हा अविस्मरणीय अनुभव आहे. 2 तास बोलता येईल, 3 तास बोलता येईल, आपण सगळे वाचणार त्यामुळे बोलणार नाहीये. एकच फक्त या पुस्तकाबद्दलचा काय असतं, न्यायाधीश म्हणून आम्हाला अनेक अप्रिय गोष्टी बोलाव्या लागतात. आणि आज न्यायाधीश म्हणून बोलत नसतो तरी काही वेळा स्वभावातच येतं. 20 वर्ष काम केलेलं आहे न्यायाधीश म्हणून. एक गोष्ट, आय हॅव स्ट्रॉंग ऑब्जेक्शन फॉर वन थिंग इन युअर बुक. तो आक्षेप असा आहे की ठाण्यातला नामांकित नागरिक म्हणून त्यांनी माझं नाव त्यात छापलेलं आहे. याचं कारण असं आहे की मला खरोखर असं कुठेतरी असं वाटलं, थोडीशी लाज वाटली मला. एवढे अतिमारती या शहरात निर्माण केलेले आहेत आणि माझं नाव तिथे, माझं नाव यायला नको होतं असं मला वाटतं. तेवढंच आक्षेप आहे. पण मी असं समजतो की एक प्रतिकात्मक म्हणून त्यांनी माझं नाव घातलेलं आहे. खरं म्हणजे त्यांना अनेक लोकांचा त्यात उल्लेख करायचा होता. अर्थात ते पुस्तकाची ठाण्यातल्या नामांकित व्यक्तींची जर माहिती द्यायची असती कदाचित आणखी 1000 पानाची भर घालावी लागली असती. आता ह्या पुस्तकाबद्दल जेव्हा बोलतोय मी, मला वाटतं अजून 10 मिनिटं शिल्लक आहेत. आता मगाशी म्हटल्याप्रमाणे काही गोष्टी अप्रिय अशा बोलाव्या लागतात. ते ठाणेकर म्हणून बोलणार आहे मी, न्यायाधीश म्हणून नाही. कदाचित मी जे काय बोलणार आहे त्याच्यातनं जे निर्णय पण डोकावतील ती जबाबदारी माझी नाहीये. मगाशी उल्लेख केला, फार चांगला उल्लेख केला सहस्त्रबुद्धाने, की ठाणे शहर जे आहे कुठेतरी मुंबईवर अवलंबून बसलं शहर, अशी त्याची व्याख्या होती त्यावेळेला. की चाकरमाने लोक सकाळी त्या लोकलमध्ये बसायचे आणि ते मुंबईपर्यंत जायचे. आणि ब्रिटिशांची दूरदृष्टी पहा कशी, की पहिली लोकल गाडी त्यांनी सुरू केली ठाण्याहून सुरू केली. ती त्यांना कशी कल्पना आली असं एक ठाणे हे चाकरमान्यांचं शहर होईल. परंतु आपण 60, 65, 70 सालापासूनच जर पाहिलं, ठाण्यामध्ये अतिशय महत्वाचे असे कारखाने, इंडस्ट्री झाले ठाण्यामध्ये, जे आज आपल्याला दिसत नाही दुर्दैवाने. त्या इंडस्ट्रीने एवढा मोठा रोजगार निर्माण केला. मी नाव मुद्दाम घेत नाहीये, आपल्याला माहिती आहे कुठल्या कुठल्या इंडस्ट्री होतात. त्यांनी रोजगार निर्माण केला ठाण्यामध्ये. आणि हळूहळू ते मुंबईवर जगणारं शहर याची व्याख्या त्यातून बदलत गेली. मग नगरपालिकेची महानगरपालिका झाली आणि मग पुन्हा 80 सालापासून पुन्हा शहराचं स्वरूप बदलत गेलं. आणि आज आपण पाहतो जे प्रचंड संख्येने रोजगार देणारे सामान्य नागरिकांना जे कारखाने होते ते कारखाने दिसत नाहीत. आणि आता एक मोठमोठी गृहसंकुलं इथे उभी राहिलेली आहेत. ठाण्याचा इतिहास खरोखर अभिमानास्पद आहे. मग अशी अनेक वेळा इतिहास म्हणजे काय याचा उल्लेख झाला. पण आपल्याला तो इतिहास जागवायचा असेल तर ठाणे शहराचं एक वेगळं रूप असं आपल्याला जिवंत ठेवावं लागणार आहे. आपल्याकडे हल्ली एक बोलायची पद्धत आहे की ठाण्याचा विकास झाला. म्हणजे मला नेहमी असं वाटतं, मी न्यायाधीश म्हणून अनेक निकाल दिलेले आहेत, 20 वर्ष मी काम केलेलं आहे, वेगळ्या दृष्टीने आम्ही समाजाकडे बघायला लागतो. तर मला कित्येकदा असं वाटतं, अनेक सुजाण नागरिक ठाण्याचे इथे आहेत म्हणून त्यांच्यासाठी हे मी बोलतोय. ते माझे वैयक्तिक विचार आहेत, न्यायाधीश म्हणून विचार नाही आहेत. मला असं वाटतं की विकास म्हणजे काय, त्याचे मापदंड, त्याची संकल्पना बदलण्याची वेळ आलेली आहे. विकास म्हणजे याचा अर्थ असा नाही की 30 मजली, 40 मजली, 70 मजली इमारती उभ्या राहिल्या, मोठमोठे फ्लायओव्हर झाले, मोठमोठे रस्ते झाले. एखाद्या शहराचा विकास झाला म्हणजे काय, ह्याचे मानदंड आता कुठेतरी लिहून ठेवायची वेळ आलेली आहे. एक उदाहरण द्यायचं झालं, एक मानदंड असा असू शकेल, एक त्याची टेस्ट म्हणतो आपण, ती असं असू शकेल की या शहरामध्ये सामान्य माणसाला परवडतील अशी उपचार करणारी किती इस्पितळं आहेत, किती दवाखाने आहेत, सामान्य माणसाला परवडतील, एखाद्या झोपडपट्टीत राहणाऱ्या मुलांना चांगलं शिक्षण मिळेल अशा शासनाने किंवा आपल्या महानगरपालिकेने निर्माण केल्या किती शाळा आहेत. ठाणे शिक्षणाच्या बाबतीत मागासलेलं होतं. थोडंसं डॉक्टर वाना बेडेकरांना पण त्याचं आपण श्रेय दिलं पाहिजे की सर्व ठाणेकर मुलांना मुंबईला जायला लागायचं किंवा पुण्याला जायला लागायचं, त्यांनी इथे महाविद्यालय काढलं. तर शिक्षणाच्या सोयी काय आहेत आपल्याकडे, आरोग्याच्या सोयी काय आहेत, ठाण्याची परंपरा टिकवेल असं शिक्षण देणाऱ्या संस्था आहेत का आपल्याकडे. शिक्षण देणाऱ्या संस्था म्हणजे अनेक आहेत, खूप छान. ते इंटरनॅशनल स्कूल्स आहेत, छान छान मोठी मैदानं असतात, इमारती असतात.
पण आमच्या महाविद्यालयासारखी साधी शाळा की ज्या शाळेने 1960 साली एक मोठं एक मानाचा तुरा त्या शाळेत रोवला गेला, तो असा की ठाण्याचे नागरिक असलेले हेमचंद्र प्रधान हे संबंध महाराष्ट्रातनं SSC ला पहिले आले. त्यावेळेला एकच बोर्ड होता संबंध महाराष्ट्राकरता, जे नंतर होमी भाभा विज्ञान संस्थेचे संचालक म्हणून निवृत्त झाले. तर विकासाच्या संकल्पना आपण जर बघायला गेलो तर आपण ह्याचा विचार केला पाहिजे की काय सुविधा, सामान्य माणसासाठी काय सुविधा आहेत इथे उपलब्ध आहेत. ज्याला आपण पब्लिक ट्रान्सपोर्ट म्हणतो, ते पब्लिक ट्रान्सपोर्ट सामान्य माणसाला सुविधा म्हणून उपलब्ध आहे का, याचा आपण विचार केला पाहिजे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे पर्यावरणाचा ऱ्हास आपण किती मोठ्या प्रमाणात केला गेला आहे. मी 60 साली जन्माला आलो इथे आणि मी पाहत आलेलो आहे. गेली फक्त माझ्या पदामुळे मला 2019 मे पासून बाहेर राहायला लागलं. ठाण्यातली झाडी गेले कुठे. मी लहान होतो ते मला आठवण होती की जसा रत्नागिरीचा हापूस प्रसिद्ध आहे तसा ठाणे हापूस प्रसिद्ध होता. बऱ्याच लोकांना माहिती असेल. आज ती हापूस आंब्याची झाडं गेली कुठे, कुठेतरी गृहसंकुलामध्ये हरवून गेली की काय ती. जसं तलाव नष्ट झाले तशी ठाण्याची झाडी नष्ट झाली. मेट्रो व्हायला पाहिजे, आवश्यक आहे, पण त्या मेट्रोसाठी आपण किती झाडांची तोड केली. डॉक्टर बेडेकरांना आठवण असेल, लहानपणापासून ते रामावती रोडला राहतात. पूर्वी भर उन्हाळ्यात तुम्ही चालत गेलात रामावती रोडवरनं तरी सुद्धा वरती ऊन लागायचं नाही आपल्याला, की झाडी होती दोन्ही बाजूला. आपण घोडबंदर परिसरात जा, एवढी प्रचंड झाडी होती. लहानपणी मी गेलेलो आहे तिथे. ती झाडी गेली कुठे. अनेक सुजाण नागरिकांनी प्रयत्न केले, न्यायालयात गेले त्याच्याकरता, पण जो ऱ्हास झाला पर्यावरणाचा तो झालेला आहे ऱ्हास. ठाण्याचं वेगळं पण आपण कसं टिकवणार आहोत. छोटं उदाहरण आपल्याला देतो मी. जसं ठाण्यामध्ये मेट्रो चालली, मुंबईमध्ये मेट्रो चालली, बंगलोर शहरामध्ये मेट्रोचा प्रोजेक्ट चाललेला आहे. खूप मोठ्या प्रमाणात ते काम चाललेलं आहे. रिंग रोडचं काम चाललेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की वृक्षतोड करायची असेल तर एक वृक्ष प्राधिकरण असतं, त्याची परवानगी लागते. त्यात अनेक पळवाटा काढल्या, तो भाग वेगळा, तो कायद्याचा विषय आहे, ते बोलत नाही त्याच्यावर. पण बंगलोरला असं आमच्या लक्षात आलं, मी न्यायाधीश म्हणून काम करत असताना, की तो अर्ज जातो की आम्हाला हा मेट्रोचा सेक्शन बांधायचा आहे, तिथे आम्हाला 100 झाडं पाडायचे. एक ठप्पा मारला याचा परवानगी दिली जायची. म्हणून आम्ही एका पब्लिक इंटरेस्टिफिकेशन माध्यमातून आम्ही असं केलं, अतिशय तज्ज्ञ लोकांची एक समिती निर्माण केली आम्ही. आणि आम्ही असं म्हटलं त्याच्यामध्ये की जरी वृक्ष प्राधिकरणाने परवानगी दिली तरी सुद्धा न्यायालयाच्या परवानगीशिवाय कोणीही एकाही वृक्षाला हात लावायचा नाही. पण तो अर्ज मेट्रो रेल्वेचा आल्यानंतर त्या समितीकडे जायचा. त्या समितीचे लोक तिथे जायचे. अनेक तज्ज्ञ मंडळी होती शहरातली, आणि ते मेट्रोची अलाइनमेंट आणि झाडं बघायचे. आणि आपल्याला सांगायला आश्चर्य वाटेल की जवळजवळ 170-80 ऑर्डर्स केले असतील. प्रत्येक खेपेला जेव्हा जेव्हा असे अर्ज आमच्याकडे आले, वृक्ष प्राधिकरणाने 50 झाडं पाडायची परवानगी दिली असायची, पण त्या समितीचा अहवाल यायचा की नाही फक्त 35 पाडून काम होणार आहे. असं करत करत दुर्मिळ वृक्ष होते, 100 वर्ष जुने, 50 वर्ष जुने, प्रत्येक वेळेला आम्ही 15, 20, 25 ते आम्ही वाचवत गेलो. आणि कायदा येतो की एक वृक्ष पाडला की 5 वृक्ष लावायचे. पण ते 5 वृक्ष आपण कुठे वृक्षारोपण करतो त्याचं काय होतं कोणालाच कळत नाही. पुनर्रोपण करता येतं. थोडासा प्रयोग ठाण्यात चांगला झाला तो. मला असं वाटतं पोखरण रोड नंबर 1 ला जेव्हा रस्ता रुंदीकरण केलं, पुनर्रोपण केलं, ते बऱ्यापैकी यशस्वी झालं. तर हे विकासासंबंधीचे जे मुद्दे आहेत त्याचा गांभीर्याने विचार करणं आवश्यक आहे. आणि मला असं वाटतं की जोनी जे पुस्तक लिहिलं त्यातून अनेक लोकांना चालना मिळेल की आपण विचार केला पाहिजे की ठाणे शहराचा इतका दैदिप्यमान इतिहास आहे. आज त्यांनी चांगली सजेशन केली की वॉकिंग टूर्स काढाव्यात. पण ते वॉकिंग टूर काढल्या तर काही गोष्टी दिसायला नको, त्या पण दिसतील लोकांना. मध्ये मी इंदूरला गेलो होतो, कोर्टाचा कॅबचा कार्यक्रम होता म्हणून. आपल्या ठाण्याचा स्टेशन रोड आहे तसाच तेवढाच गजबजलेला एक रस्ता आहे, पण त्या रस्त्यावरती कचऱ्याचा कपटाही नव्हता तिथे. म्हणूनच इंदूरला नेहमी बक्षीस मिळतं, सर्वात स्वच्छ शहर. तर असे अनेक प्रश्न आहेत. इथे सुजाण नागरिक सगळे बसलेले आहेत ठाण्याचे, तर त्यांनी ह्या प्रश्नावर खरोखर विचार केला पाहिजे. दुसरे एक मला सांगावं असं वाटतं की जोपासून प्रेरणा घ्यायची गरज आहे. अनेक विषय आहेत ठाण्याबद्दलचे लिहिण्यासारखे आहेत. मगाशी उल्लेख केला डॉक्टर हेमचंद्र प्रधानांचा. ठाणे शहराने अनेक विद्वान दिलेले आहेत, अनेक
उद्योगपती दिलेले आहेत. अनेक नावं मला घेता येतील, वेळेच्या अभावी मी घेणार नाही. जोशींसारखे एक उद्योगपती आहेत, त्यांना ऑस्ट्रेलियाचा सर्वोच्च पुरस्कार मिळालेला आहे. आमच्या महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत. तर शिक्षणाची परंपरा आहे, विद्वानांची परंपरा आहे. ह्याबद्दलही कोणतरी आता ठाण्याच्या सुद्धा नागरिकांनी लिहायची गरज आहे. ह्यांनी जे काम सुरू करून दिलेलं आहे ते काम आता कुठेतरी पुढे न्यायला पाहिजे. आणि जाता आता एक दोन गोष्टींचा आवर्जून उल्लेख केला पाहिजे. माझी निकालपत्र आपण वाचली असतील तर मला कुठल्याही महानगरपालिकेबद्दल किंवा नगरपालिकेबद्दल काही चांगलं बोलायचे प्रसंग आलेले नाहीयेत आतापर्यंत. पण एका गोष्टीचा मला आवर्जून उल्लेख केला पाहिजे. कमिशनर साहेब इथे आहेत म्हणून त्यांच्या समोर सांगत नाहीये. एक त्यांनी स्तुत्य उपक्रम असा केला की त्यांनी विचार प्रवर्तक अशी व्याख्यानमाला चालू केलेली आहे. म्हणजे कुठेतरी आपण इतिहासात मागे जातोय आता की ठाण्याचा जो वैभवशाली परंपरा आहे, अनेक विचारवंत होते, अनेक गुरुतुल्य अशी व्यक्तिमत्व होते, आमचे सवी कुलकर्णी सर होते, अनेक होते असे व्यक्तिमत्व. तर इथे कुठेतरी पोचण्याला ते प्रयत्न करतायत. आणि सांगायला हरकत नाही, 23 डिसेंबरला त्यांनी भारताच्या राज्यघटनेवरती व्याख्यान ठेवलेलं आहे. आणि 75 वर्ष पूर्ण होणार आहेत 2025 मध्ये राज्यघटनेला. त्या राज्यघटनेने आपल्याला काय दिलं, राज्यघटनेसंबंधी सामान्य माणसाची काय कर्तव्य आहेत, थोडासा मी आता उहापोह केला पर्यावरणाच्या संदर्भात वगैरे. त्यांनी अतिशय महत्वाचं पाऊल उचललेलं आहे की त्यांनी त्या विषयावर एक व्याख्यानमाला ठेवलेली आहे. आणि त्यातूनही दुसरं मला कौतुक करावं असं वाटतं, थोडासा विनोदाचा भाग आहे पण गंभीरपणे घेऊ नका, की त्यांनी ह्या व्याख्यानमालेला हे व्याख्यान द्यायला मला आणि माझे जीवष्ट कंठस्थ मित्र न्यायमूर्ती सत्यरंजन धर्माधिकारी यांना बोलवलेलं आहे. मोठा धोका पत्करलाय त्यांनी आम्हाला दोघांना बोलवत, आणि म्हणून त्यांचं जास्ती कौतुक केलं पाहिजे. तर पुन्हा एकदा मला असं वाटतं आपण सर्व ठाणेकर इथे जमलेलो आहोत. आपल्याला अभिमान वाटावा असं या पुस्तकाने आपल्याला बरंच काही सांगितलेलं आहे. आता आपल्याला एवढंच फक्त करायचं आहे की ही गौरवशाली परंपरा, हा गौरवशाली इतिहास आहे, ते इतिहास आपल्याला जागवायचा आहे. आणि ठाण्याला जी प्रतिष्ठा मिळाली होती पूर्वी, ती प्रतिष्ठा पुन्हा एकदा प्राप्त करून द्यायची, एवढंच आपल्या हातात आहे. आणि आपण सुजाण नागरिक म्हणून तेवढंच करू शकतो की ठाणे हे एक आदर्श आणि नमुनेदार शहर होईल असा प्रयत्न करणं एवढंच आपल्या हातात आहे. मला आज इथे बोलायची संधी दिली आणि हे सगळे विद्वान मंडळ इथे बसलेली आहेत, त्यांच्याबरोबर खरं न्यायाधीश आणि विद्यार्थ्याचा संबंध थोडा कमी असतो. आणि म्हणूनच मी अशा तऱ्हेचे कार्यक्रमाला कधी कधी येतो. डॉक्टर बेडेकर आहेत, सहस्रबुद्धे साहेब आहेत, जो आहेत, सगळे विद्वान मंडळी आहेत, त्यांच्याबरोबर मला इथे बसायला मिळालं आणि माझे 4 शब्द आपण ऐकून घेतलेत, त्याबद्दल आपला मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद. न्यायमूर्ती अभय ओक यांनी आज या निमित्तानं मनोगत व्यक्त करताना एकंदरीतच विकास, शहराचं नियोजन याविषयी एक मुक्त चिंतन आपल्या समोर केलं की जे मला वाटतं आपल्यापैकी बऱ्याच जणांना अंतर्मुख होऊन विचार करायला भाग पडेल. आज हे पुस्तक इथे जे प्रकाशित होते त्याची किंमत काय आणि कन्सेशन काही आज आहे का अशी विचारणा अनेकांनी केली. तर या पुस्तकाची किंमत 5,000 रुपये आहे आणि आज सवलतीच्या दरात म्हणजे 4,000 रुपयामध्ये हे पुस्तक उपलब्ध आहे. तर हा कार्यक्रम संपल्यानंतर मंचावरती त्याची आपण काही सोय करू. आता या कार्यक्रमाच्या टप्प्यावर एक समारोपाचं भाषण म्हणून आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर विजय बेडेकर यांना आमंत्रित करीत आहे. मित्र, आभार तर मानलेच पाहिजे. आज न्यायमूर्तींनी त्यांची काही खंत व्यक्त केलेली आहे. मी गांभीर्याने सांगतो की आपण ठाणेकर ती गांभीर्याने घ्या आणि आपल्यापुरतं तरी एक तुम्ही घ्या की आपल्यापुरतं तरी, आपल्या परिसरापुरतं तरी आपण याचं जतन करू, स्वच्छ ठेवू, शहर बनवू. ठाणे हे सुंदर शहर आहे, अजिबात तुम्ही असे नाराजी करू नका की ठाणे काही खराब शहर आहे. ठाणे अतिशय चांगलं शहर आहे, आणखीन चांगलं आपण बनवूया. मित्र, एकच मिनिट, मी उपस्थित सगळ्यांचे आभार मानतो. मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. तुम्हाला एक विनंती करतो की हे पुस्तक विकत घ्या, ज्यांना शक्य आहे त्यांनी विकत घ्या, तरच त्याला जास्त सहकार्य आणि प्रोत्साहन मिळणार आहे. आणि शेवटी
आपण केव्हा तरी या ग्रंथालयात या, तुम्हाला काहीतरी तुमच्या उपयोगाचं वाचायला इथे मिळेल. एवढं सांगून पुन्हा एकदा या सगळ्यांचे आणि आपले आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम संपलाय जाहीर करतो. धन्यवाद. हो नाही मी घेऊन जातो ना. नरेंद्र बेडेकर. खूप सुंदर बोलतात. नरेंद्र बेडेकर माझं नाव. माझे चुलत भाऊ डॉक्टर विजय. तुम्ही काय करता? मी काय करतो बरंच काय करतो. कल्चरल शोज, इव्हेंट्स, व्हिडिओ शूटिंग, डॉक्युमेंटरीज, या कला क्षेत्रात बरंच काय काय. खूप सुंदर बोलत होत.